Hello, welcome to the 90th session of SAP S4 HANA Global Certification Training Program. SAP S4 HANA Global Certification Training Programचं आजचं आपलं 90th lecture. So we are close to century now, just at a distance of 10 more lectures. So मागच्या 89 सेशन मध्ये आपण विदहोल्डिंग टॅक्स, ज्याला आपण इथे in India we call this as tax deducted at source, त्याच्यावरती आपण बरीच चर्चा केली. ओके, त्याच्यात तुम्हाला लिगल प्रोव्हिजन्स मी सांगितल्या. विदहोल्डिंग टॅक्स म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स इन इंडिया फ्रॉम टॅक्सेशन पॉइंट ऑफ व्ह्यू सांगितलं. देन टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स फ्रॉम SAP S4 HANA कॉन्फिगरेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यू मधून आपण प्रत्येक कॉन्फिगरेशन स्क्रीनवर गेलो. प्रत्येक कॉन्फिगरेशन स्क्रीन आपण डिस्कस केली, बऱ्यापैकी खूप डिटेलमध्ये आपण डिस्कस केली. त्यामध्ये आपण बऱ्याचदा असं नोटीस केलं की देर आर सर्टन फील्ड्स वेअर certain data may not be useful for us. Certain data हा आपल्या आत्ताच्या कॉन्फिगरेशनच्या दृष्टीने महत्वाचा नसेल, कारण टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स हे आता आपण या लर्निंग फेजला जे जे काही महत्वाचे कॉन्फिगरेशन्स आहेत, महत्वाचे फील्ड्स आहेत, त्याबद्दल आपण पहिल्यांदा चर्चा करून घेतो. ज्यावेळेला तुम्ही रिअल वर्ल्ड मध्ये प्रॅक्टिकल सिनॅरिओ हँडल कराल, तशा बिझनेसच्या वेगवेगळ्या रिक्वायरमेंट्स या टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स बाबतीत आल्या, तर त्याच्यातून तुमचं नॉलेज देखील वर्धित होत जाईल, तुमचं नॉलेज देखील त्याच्यातून वाढत जाईल, आणि त्या रिक्वायरमेंट मधून येणारी चॅलेंजेस जे आहेत, त्या चॅलेंजेसचा सामना करताना बऱ्याचशा गोष्टी अशा असतील की त्या गोष्टी तुम्ही स्वतःहून शोधून काढा धडपडीनंतर. सो दिस इज अ स्लो अँड ग्रॅज्युअल मोमेंट, ऑर यू कॅन से जर्नी ऑफ लर्निंग. साधारण 2, 3 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स पुढे तुम्ही घेतल्यानंतर हे विदहोल्डिंग टॅक्स हे तुमच्या खूप जवळ आलेलं असेल, सानिध्यात आलेलं असेल. ओके, सो विथ दिस नोट we are going to see the configurations in S4 HANA. For this, first let me log into SAP. So the first and the foremost thing which we have seen last time is that we have to check the withholding tax countries or regions in the system. म्हणजे withholding tax हे जगामध्ये सगळ्या ज्या कंट्रीज आहेत त्या सगळ्यांकडे ऍप्लिकेबल आहे का नाही, हा प्रत्येक त्या देशाचा संबंध आहे, प्रत्येक त्या देशाच्या फायनान्शियल टॅक्स मॅनेजमेंटचा प्रश्न असतो, त्यांच्या फिस्कल पॉलिसीचा प्रश्न असतो. त्यामुळे बऱ्याचशा देशांमध्ये तो विदहोल्डिंग टॅक्स हा नाही आहे. आता यानंतर आपण टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्सला विदहोल्डिंग टॅक्स असं म्हणणार आहोत. ओके, कधी मी त्याला टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स किंवा TDS असं जरी म्हटलं तरी शेवटी त्याची परिणती ही विदहोल्डिंग टॅक्स मध्येच होणार आहे. एनिवे, सो ॲट द फर्स्ट इन्स्टन्स आपल्याला चेक करायचं आहे की विदहोल्डिंग टॅक्स कंट्रीज कोणत्या आहेत आणि त्याच्यामध्ये भारताचा समावेश आहे का. ओके,
सो फॉर दॅट वी हॅव सीन द ट्रान्झॅक्शन कोड. हा एक दीर्घ असा ट्रान्झॅक्शन कोड या सिस्टीम मध्ये आपल्याला दिसतो या संपूर्ण कॉन्फिगरेशन्स मध्ये. S_ALR_8,700,3283. ओके, पण हा ट्रान्झॅक्शन कोड लक्षात ठेवण्याच्या दृष्टीने आपल्याला डिफिकल्ट आहे. त्यामुळे इट इज बेटर टू आणि इट इज सेफर टू नॅव्हिगेट थ्रू पाथ. सो कॉन्फिगरेशन म्हटलं का ऑफकोर्स SPR आलं. Then we go to IMG. Then we go to financial accounting. Then we go to financial accounting global settings. आणि इथे आपल्याला विथहोल्डिंग टॅक्स एक स्वतंत्र फोल्डर दिसतोय. अंडर फायनान्शियल अकाउंटिंग ग्लोबल सेटिंग्स यू कॅन सी withholding tax. Last time we have discussed tax on sales and purchases, म्हणजे GST. And this time we are configuring now withholding tax, म्हणजे nothing but TDS. So हा withholding tax हा जो फोल्डर आहे त्याला मी एंटर करतो, ओपन करतो. त्यामध्ये मला दोन सब फोल्डर्स दिसत आहेत. एक आहे withholding tax and second is extended withholding tax. ज्यावेळेला आपण एक्सटेंडेड हा शब्द वापरतो तो एक्सटेंडेड वर्ड इंडिकेट्स की there is some improvement as compared to the last definition or last version or last settings. So withholding tax हे जे आपल्याला पहिलं फील्ड दिसतंय हे कंपॅरेटिव्हली इव्होल्युशन मध्ये कंपॅरेटिव्हली जुनं आहे, म्हणजे क्लासिक जनरल लेजर अकाउंटिंग पासून चालत आलेलं आहे. आणि एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स हे त्याचं आत्ताचं करंट आपण असं म्हणूया डेव्हलपमेंट जी झालेली आहे S/4HANA मध्ये. दॅट इज अ फोल्डर नेम्ड ॲज एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स. सो ऑफकोर्स जे नवीन आहे ते आता आपण यूज करणार आहोत. त्यामुळे इथे हा एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स फोल्डर जो आहे त्याला मी ओपन करतो. ओके, जसं SAPचं इव्हॉल्युशन होत गेलं त्याच्यामध्ये उत्क्रांती होत गेली तसं तसं हे विथहोल्डिंग टॅक्स आणि एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स यामध्ये देखील काही मॉडिफिकेशन्स आली. सो आय एम ओपनिंग दिस. इथे कम्प्लिटली आपल्याला 5 सेटिंग्स दिसत आहेत बघा, अदर सब फोल्डर्स दिसत आहेत. बेसिक सेटिंग्स, कॅल्क्युलेशन्स, कंपनी कोड, पोस्टिंग आणि रिपोर्ट्स. आजच्या आपल्या डिस्कशन मध्ये बेसिक सेटिंग्स मध्ये आपण वारंवार जाणार आहोत. कॅल्क्युलेशन मध्ये देखील जाणार आहोत. ऍट टाइम्स आपण कंपनी कोड मध्ये पण जाऊन काही इम्पॉर्टंट गोष्टी बघणार आहोत. पोस्टिंग सब फोल्डर मध्ये पण आपण जाणार आहोत. ओके, सो वन बाय वन विल स्टार्ट. आय विल ओपन दिस सब फोल्डर बेसिक सेटिंग्स. आणि या बेसिक सेटिंग्स मध्ये यू कॅन सी चेक विथहोल्डिंग टॅक्स कंट्रीज और रिजन्स. ओके, इथे जवळजवळ 4 ते 5 एक्झिक्युशन्स दिसतात. मागच्या वेळेला आपण डिस्कस केलंय की यामध्ये चेक विथहोल्डिंग टॅक्स कंट्रीज और रिजन्स, डिफाईन विथहोल्डिंग टॅक्स फीज, ओके, आणि चेक रिसिपियंट टाईप हे आपण डिस्कस केलं होतं. एखाद्या देशामध्ये काही कारणास्तव ओके विथहोल्डिंग टॅक्स या टॅक्सेशनच्या प्रकाराला तर काही कारणास्तव एक्झेम्पशन असेल, सो गव्हर्नमेंटनी ज्या नोटिफिकेशनद्वारे ते एक्झेम्पशन त्या पर्टिक्युलर इंडस्ट्रीला दिलं असेल, त्या पर्टिक्युलर सप्लायरच्या टाईपला दिलं असेल, तर ते त्याचं जे नोटिफिकेशन असेल ते आपण इथे सिस्टीम मध्ये मेन्शन करू शकतो की बिकॉज ऑफ दिस अँड दिस रिझन विथहोल्डिंग टॅक्स हा या पर्टिक्युलर वेंडरसाठी एक्झेम्प्टेड आहे, जे काही कारण असेल ते. ओके, तो सध्या आपण त्या एक्झम्पशनचा वगैरे विचार करणार नाही. सध्या आपण चेक विथहोल्डिंग टॅक्स कंट्रीज आणि रिजन्स याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन कोड बघायचं असेल तर आय टोल्ड यू टू राईट क्लिक, डिस्प्ले टेक्निकल इन्फॉर्मेशन, अँड देन हा इथे मला ट्रान्झॅक्शन कोड दिसतोय S_ALR 8,700,3283. ओके, तोच मी इथे लिहिलाय. ओके, आणि तो तुम्ही एक्झिक्यूट करून बघितला तर आपण आत्ता ज्या स्क्रीनवर येणार आहोत त्या स्क्रीनवर आपण आत्ताही येणार आहोत पाथनी. सो लेट मी एक्झिक्यूट दिस.
double click. Okay, and now these are the countries. Okay, so first column जो आहे त्याला मी थोडा expand करतो. First column, you can see first column is C\R. C\R म्हणजे कंट्री किंवा रिजन. country/region. ओके, सो काही कंट्रीज मध्ये रिजन वाईज असू शकेल तो, आणि काही याच्यामध्ये तो कंट्री वाईज असू शकेल. तसं आपण टॅक्स ऑन सेल्स अँड परचेसेस मध्ये बघितलं होतं की अमेरिकन सिस्टीम मध्ये जो जीएसटी किंवा तो त्यांचा टॅक्स आहे तो ज्युरिस्डिक्शन कोड्सवर आधारित आहे, ज्युरिस्डिक्शन्सवर अवलंबून आहे. आणि त्यात आपण असं बघितलं होतं की त्यांचे 66,000 ज्युरिस्डिक्शन्स आहेत. ओके, सो आपल्याकडे तसं नाही आहे, आपला फक्त कंट्री कोड आपल्याला बघायचं आहे. नंतर हा सेकंड जो कॉलम आहे ना, मी थोडंसं एक्सपांड केलं तर त्याला एक्झॅक्टली समजेल. ओके, सो इट्स सेड विदहोल्डिंग कंट्री, विदहोल्डिंग रिजन असं वाचायचं जरा. दिस इज विदहोल्डिंग, दिस इज नथिंग बट कंट्री रिजन. आणि हा डब्ल्यू जो ऍडिशनल आला इकडे त्याला आपण असं वाचायचं विदहोल्डिंग कंट्री, विदहोल्डिंग रिजन आणि डिस्क्रिप्शन. ओके, सो याच्यामध्ये बहुत आसानी से इंडिया आई कैनॉट फाइंड आउट. So I can go to this position or search button, find button, and I can write IN. Yeah. So IN मध्ये गेल्यानंतर ते मला IN बऱ्याच वेळा दिसतोय. म्हणजे हा जो बऱ्याच वेळा दिसतोय तो कोणाचा तरी प्रताप आहे, कुठल्या तरी युजरने डिफाईन केलेला आहे. बिकॉज यू कॅन सी द न्यू एंट्रीज बटन ओव्हर हियर, यू कॅन सी द कॉपी एंट्री बटन ओव्हर हियर. हो ना, त्यामुळे इथे जर तुम्ही बघितलं तर जेपी पण बऱ्याच वेळा दिसतंय, के आर हे पण बऱ्याच वेळा दिसतंय, नाही का, अनेक वेळा दिसतंय के आर. तो एकच कंट्री ऑस्ट्रेलिया, एकच कंट्री ऑस्ट्रिया. तो एसएपीचं जे ओरिजिनल सेटिंग आहे त्या ओरिजिनल सेटिंगचं कम्प्लीट स्वरूप इथे युजर लोक चेंज करतात. त्यामुळे आपण शक्यतो जे काही स्टँडर्ड सेटिंग केलेलं असतं त्याला आपण विद्रूप करू नये, किंवा जास्त माहिती नसेल तर मग in that case we should take information, we should take the exact details of that, and then we should try to do some changes. ओके, पण ज्या अर्थी एसएपी इथे कॉपी ॲज म्हणून एक फील्ड दिलेलं आहे, ज्या अर्थी इथे न्यू एंट्रीज म्हणून फील्ड दिलेलं आहे, त्या अर्थी आपण तसं करू शकतो किंवा तशी करण्याची मुभा आपल्याला आहे, है ना. आणि यू नो दॅट इन प्रोडक्शन सिस्टीम मध्ये असं काही नसणार आहे. इथं फक्त IN इंडिया असणार, बाकीचे कंट्रीज पण असतील, पण IN तर असणारच. आणि IN साठी असे 4-4, 5-5, 6-6, 7-7, 8-8 दिसतात तिकडे, असं दिसणार नाही. सो हा सगळा युजर्सचा प्रताप आहे. त्याच्यामध्ये जे IN इथे दिसतंय आणि विदहोल्डिंग टॅक्स इन इंडिया हे मला स्टँडर्ड वाटतंय. बघा, IN इज नथिंग बट कंट्री इंडिया, विदहोल्डिंग टॅक्स कंट्री इज इंडिया, अँड दिस वन विदहोल्डिंग टॅक्स इंडिया हे आहे. So India is there in this list. It means that withholding tax is applicable in India, and that's why हे बाकीचं जे IN जे आहे ते मी इग्नोर करतो. ओके, आणि आय फोकस ओनली ऑन दिस. मला इथे काहीच करायचं नाहीये. आय हॅव टू जस्ट अंडरस्टँड फ्रॉम द सिस्टीम की वेदर इन इंडिया विदहोल्डिंग टॅक्स इज ऍप्लिकेबल ऑर नॉट ॲज पर द सिस्टीम. हा, आपले इंडियन इन्कम टॅक्स ऍक्ट प्रमाणे तो ऍप्लिकेबल आहेच, पण सिस्टीम मध्ये त्याचं काही कॉन्फिगरेशन आहे का? The system has given us in India it is applicable. That's all. बाकी काहीच करायचं नाही. त्यामुळे ते काही सेव्ह करायची गरज नाहीये, बिकॉज इट इज ऑलरेडी सेव्ड. सो दिस वॉज अवर स्टेप नंबर 1. ओके, स्टेप नंबर 2 is define withholding tax keys. ओके, सो S_ALR 8700 3283 हा होता, 84 आहे. सो लेट मी गो बॅक. You can see here define withholding tax keys. So right click केलं तर I can see here, I can find out withholding tax हा ट्रान्झॅक्शन, इथे ट्रान्झॅक्शन दिलं त्याच्यासमोर ट्रान्झॅक्शन कोड आहे. नॉर्मली ट्रान्झॅक्शन आयडी जो असतो तो हा जो आयडी आहे त्या आयडी मध्ये आपण शेवटचे 4 कॅरेक्टर्स बघत असतो. ओके, पण इथे बघितल्या समजतंय की हा तो ट्रान्झॅक्शन कोड नसणारच. 0590 हा ट्रान्झॅक्शन कोड नाहीये कधी.
त्यामुळे इथे ट्रान्झॅक्शन दिसते मला आणि ट्रान्झॅक्शन कोड याला मी समजतोय. आपण एक्झिक्यूट करून बघितलं तर आपण त्याच स्क्रीनवर येतो जसं आपण पाथवर येतो तसं. सो गो बॅक आणि याला मी डबल क्लिक करतो. सो नाव दिस सेटिंग इज ॲज पर द at a country level. Okay, this is at country level. So I'm entering India. Okay. So in India, as per these various sections, okay, for this reason, tax is liable to be deducted at source. Who has to deduct the tax? There are two parties here. एक recipient of money है, so he is the service provider, and second payer of money है, he is the service receiver. So service receiver जो आहे तो payer of money है, and he pays money to service provider. तो पे करत असताना ओके ते काय पे करण्याच्या वेळेला त्याला तो टॅक्स डिडक्ट करून तो गव्हर्नमेंटला भरायचा असतो. ऑलराईट, म्हणजे 1000चं इन्व्हॉइस आहे, समज 10% टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स आहे, 100 रुपये तो डिडक्ट करणार, 900 रुपये गव्हर्नमेंटला पे करणार. ऑलराईट, सो हिअर मी वेगळे सेक्शन बघून घेतो सगळे. 192P विथहोल्डिंग टॅक्स स्कीम. इथे काही रिझन दिलेलं नाहीये, कारण ते टाइमपास म्हणून डिफाईन केलेलं आहे. 193 is for interest on securities. 194 is for dividend. Okay. 194A is for immovable property purchase. 194C payment to contractor. हा एकदम प्रसिद्ध असा टॅक्स डिडक्टेड सोर्स आहे, विथहोल्डिंग टॅक्स आहे. पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर्स. इन्शुरन्स कमिशन 194I is commission and brokerage. 194 हा एच होता तो, हा आय आहे. रेंट ऑन लँड बिल्डिंग. 194J is for professional or technical fees. आणि payable to non-resident 195, and 6C is somebody has defined TCS on tax collected at source on scrap. आय थिंक आपण इथे एखादं उदाहरण फक्त घेऊया, एक किंवा दोन मॅक्सिमम. सो त्याच्यासाठी मी हा 194C निवडतो आणि हा 194I पण निवडतो. म्हणजे बाकी जे कोणी कोणी डिस्कस केलेलं आहे, डिफाईन केलेलं आहे, विथ ड्यू रिस्पेक्ट आपण त्याला बिलकुल धक्का लावायचा नाही, है ना. समज मला हे थोडंसं चुकीचं वाटतंय, तर हे मला डिलीट करायचं असेल तर मी इथे हे सिलेक्ट करणार आणि सिलेक्ट करून इथे वरती डिलीटचं जे बटन आहे त्याला जर मी क्लिक केलं तर फक्त डिलीट, इट विल बी डिलीटेड इमिजिएटली आणि सेव्ह करणार. तसंच बाकीचं जे आहे त्याला पण मला डिलीट करायचं, 6E त्याला डिलीट करायचं असेल तुम्ही करू शकणार. पण आपण मेनी टाइम्स वी हॅव डिस्कस दॅट व्हॉट एव्हर सेटिंग हॅज बीन डन बाय द अदर युजर्स, यू शुड नॉट टच, यू शुड नॉट डिलीट इट, should not unnecessarily make changes to that. त्यावेळेला उद्याचा तो प्रॅक्टिस करायला लागला आणि त्याला जर काही इनकन्सिस्टन्सी येत राहिली, है ना, तो he'll curse somebody and that somebody will be us only. तो म्हणणार माझं सेटिंग कोणीतरी बदलून टाकलं आणि त्याला काहीतरी इनकन्सिस्टन्सी येत राहणार, कारण त्यांनी त्याच्या आधी काही सेटिंग केलेलं असतं, त्या सेटिंगला आता जे रिलेटेड सेटिंग असतं ते रिलेटेड सेटिंग आपण डिलीट केल्यामुळे त्याला त्याच्यामध्ये त्रास होऊ शकतो. असो, सो इथे आय एम सिलेक्टिंग 2 फॉर अवर पर्पज. एक घेतोय मी 194C पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर्स आणि सेकंड 194I रेंट फॉर लँड अँड बिल्डिंग. सो जस्ट टू इंडिकेट की आउट ऑफ दिस 2 आय एम सिलेक्टिंग, आय एम टेकिंग अ स्क्रीनशॉट विथ हायलायटर of this. Okay.
जे आपलं पुढचं जे डिस्कशन असेल ते फक्त याच्यावर आपण सेंटर करूया. एक हा 194C आणि दुसरा हा 194I हा लँड अँड बिल्डिंग साठी आहे, रेंट. आणि हा जो आहे तो पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर. म्हणजे आपण वी आर कंपनी, वी हा अपॉइंटेड वन कॉन्ट्रॅक्टर. त्या कॉन्ट्रॅक्टरला आपण जेव्हा पेमेंट करणार तेव्हा त्याच्यावरून काहीतरी जो गव्हर्नमेंटने आपल्याला टॅक्स दिलेला असतो रेट, तो टॅक्स रेट आपण तेवढा डिडक्ट करणार आणि त्याला पैसे देणार. तसंच इकडे आपण वी हॅव टेकन लँड अँड बिल्डिंग ऑन द रेंट. आपली फॅक्टरी बिल्डिंग किंवा ऑफिस प्रिमायसेस अज्युम, ऑफिस प्रिमायसेस किंवा फॅक्टरी बिल्डिंग ही रेंटवर आहे. ती कोणाची आहे? हु इज द ओनर? लँडलॉर्ड. ओनर ऑफ द बिल्डिंग इज लँडलॉर्ड. तर त्याला आपण रेंट पे करणार. पण 194I सेक्शन म्हणतो की त्याला रेंट पे करायचं असेल आणि तो एका विशिष्ट थ्रेशोल्डच्या पलीकडे जात असेल ती रेंट अमाऊंट, एका विशिष्ट अमाऊंटच्या वरती ती जात असेल 2,40,000 वगैरे, तर इन दॅट केस तुम्हाला 10% टॅक्स कापावा लागेल. ओके, सो हे दोन उदाहरण मी डोळ्यासमोर ठेवून पुढे जाणार आहे. त्यामुळे इथे पण काही करायची गरज नाहीये, सिस्टीम मध्ये पुरेशी इन्फॉर्मेशन आहे. ओके, आणि जर करायचंच असेल तर वरती न्यू एंट्री नावाचं बटन आहे, तिथे जायचं आणि आपला स्वतःचा इच्छित आपल्याला जो पाहिजे ती ऑफसेटिंग की आहे बघा, ही याला ऑफसेटिंग की म्हणतात. ऑफसेटिंग की आणि नेम हे आपण तिथे एंटर करायचं आणि सेव्ह करायचं. दिस वॉज द सेकंड पोस्टिंग, rather second step in the configuration. So I go back. इथे सुद्धा आपल्याला काही सेव्ह वगैरे करायची गरज नाही, बिकॉज इट इज ऑलरेडी सेव्ड, राईट. ठीक आहे. चल, आता काही वेळाने परत मी या चेक रिसिपियंट टाईप मध्ये येणार आहे. अँड डिफाईन रिझन्स फॉर एक्झम्पशन. आता आपण असं म्हणतोय की एकाच वेळेला जर आपण सगळं खायला गेलो तर अपचन होईल. त्यामुळे आपण काय करूया की बेसिक कोर अंडरस्टँडिंग पहिल्यांदा करून घेऊया, बेसिक अंडरस्टँडिंग करून घेऊया. आणि ज्या वेळेला जसं तुमचा अनुभव अजून दृढ होत जाईल तसं तुम्हाला बाकीचे काही सेटिंग्स असतील त्यांचा पण तुमचा सामना होणार आहे. आता मी सांगितलं की काही कारणास्तव जर गव्हर्नमेंटनी नोटिफिकेशनद्वारे एखाद्या इंडस्ट्रीला, एखाद्या वेंडर्सना जर एक्झम्पशन दिलं असेल टीडीएस मधून, टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स, तर इन दॅट केस त्याचं जे काही कारण असेल ते आपल्याला सिस्टीम मध्ये डिफाईन करता येतं. म्हणजे त्या वेंडरला पेमेंट करताना टॅक्स डिडक्ट होत नाही. कारण आता काय होणार आहे की आपण जे कॉन्फिगरेशन करणार आहोत त्या कॉन्फिगरेशनमुळे टॅक्स हा डायरेक्टली डिडक्ट होणार आहे. ओके, मॅन्युअल ऑपरेशन होणार नाहीये, इट इज ऑटोमॅटिक ऑपरेशन. टॅक्स इज डायरेक्टली गोइंग टू बी डिडक्टेड. त्यामुळे आपल्याला ते रिझन फॉर एक्झम्पशन त्यावेळेला लिहायला लागेल. ठीक आहे. सो बेसिक सेटिंग मध्ये 1 आणि 2 हे आपण बघितलं. आफ्टर सम टाइम विल कम टू दिस चेक रिसिपियंट टाईप ऑल्सो, योग्य वेळेला येऊ. सो आता मी बेसिक सेटिंगला क्लोज करतो आणि कॅल्क्युलेशन मध्ये जाऊन, ओके, सो कॅल्क्युलेशन मध्ये जाऊन हा पहिला विदहोल्डिंग टॅक्स टाईप आहे, दुसरा विदहोल्डिंग टॅक्स कोड आहे. विदहोल्डिंग टॅक्स टाईप आणि विदहोल्डिंग टॅक्स कोड, बेस अमाऊंट आणि मिनिमम अँड मॅक्झिमम अमाऊंट हे आपण आता सध्या बाजूला ठेवूया. फक्त या दोन गोष्टीवर आपण आता फोकस करणार आहोत. व्हॉट इज द विदहोल्डिंग टॅक्स टाईप अँड व्हॉट इज द विदहोल्डिंग टॅक्स कोड. चलो, या पहिल्या फोल्डरला मी ओपन करतो. डिफाईन विदहोल्डिंग टॅक्स टाईप फॉर इनवाइस पोस्टिंग आणि डिफाईन विदहोल्डिंग टॅक्स टाईप फॉर पेमेंट पोस्टिंग. बाकी पण काय काय इथे एक्सचेंज रेट टाईप, राउंडिंग ऑफ रूल, असाइन कंडिशन टाइप्स टू विदहोल्डिंग टॅक्स टाईप. पण हे एका प्रगल्भ लेवलला कस्टमरच्या रिक्वायरमेंट नुसार याचा सामना आपल्याला करावा लागेल. सध्या तरी बेसिक इनिशियल स्टेजला डिफाईन विदहोल्डिंग टॅक्स टाईप फॉर इनवाइस पोस्टिंग
आणि डिफाईन विथहोल्डिंग टॅक्स टाईप फॉर पेमेंट पोस्ट. म्हणजे आता इथे मुद्दा असा आहे की टॅक्स डिडक्ट केव्हा करायचा, कुठल्या स्टेजला करायचा. इनवाइस स्टेजला करायचा, म्हणजे आपण आपल्या सिस्टीम मध्ये वेंडरचा इनवाइस बुक करणार, वेंडर आपल्याला इनवाइस देणार ना, वेंडर आपल्याला सर्व्हिस देणार, सर्व्हिस दिल्यानंतर तो आपल्याला इनवाइस देणार, बिल देणार तसं. ओके, आणि ते बिल आपण आपल्या सिस्टीम मध्ये रेकॉर्ड करणार आणि त्यानंतर त्या टर्म्स ऑफ पेमेंट प्रमाणे, पेमेंट टर्म्स प्रमाणे त्याला पे करणार. So there are two moments here. ते दोन स्टेजेस आहेत, एक इनवाइस स्टेज आहे आणि दुसरी पेमेंट स्टेज आहे. मग विथहोल्डिंग टॅक्स जो आहे तो इनवाइस स्टेजला बुक करायचा का पेमेंट स्टेजला बुक करायचा. सो हे वेगवेगळ्या कंट्रीज मध्ये याबाबत वेगवेगळे रूल असू शकतात, डिफरंट. but what prevails in India is, in India it is deducted at source at invoice level or payment level, whichever event occurs first. In India, withholding tax is applicable on invoice or payment, whichever happens earlier. So if first the invoice is raised, and then the payment is made, the invoice stage la tax book होणार, TDS. For example, today is 27 October. 27 ऑक्टोबरला आपण इनवाइस रेज केला, सिस्टीम मध्ये बुक केलं आणि त्याचं पेमेंट 31 ऑक्टोबरला होणार आहे. ओके, so 31 October is 4-5 days after, at least 4 days. 4 days after 27 October. म्हणजे इनवाइस डेट आज आहे आणि पेमेंट डेट 4 दिवसांनी आहे. सो विच एव्हर इव्हेंट ऑकर्स फर्स्ट, सो इनवाइस happens first or occurs first. So इनवाइस बुक करताना तो टॅक्स आपण काय करणार, कट करणार. इनवाइस बुक करताना सपोज 1000 चा इनवाइस आहे, 100 रुपीज टॅक्स आहे, तर 1000 मधून आपण 100 रुपीज कमी करणार आणि वेंडरला 900 रुपीजच क्रेडिट देणार आणि 100 रुपीज आपण गव्हर्नमेंटला पे करायचे, त्यामुळे गव्हर्नमेंटच्या अकाउंटला ते बुक झाले पाहिजे, लायबिलिटी अकाउंट मध्ये बुक झाले पाहिजे. बट अदरवाइज पण कधी होऊ शकतं. समटाइम्स इट इज क्वाईट पॉसिबल की वेंडर आपल्याला आधी पैसे देईल आणि मग काही दिवसांनी बिल देईल, असं पण होऊ शकतं. वेंडर विल पे अस फर्स्ट and then he will give us the bill. म्हणजे फॉर एक्झाम्पल आज त्याने आपल्याला पे केलं, ओके, आणि बिल पाठवलं 31 ऑक्टोबरला. आज पे केलंय आणि बिल पाठवलं 31 ऑक्टोबरला, असं पण होऊ शकतं बिझनेस मध्ये, डिपेंडिंग अपॉन द सर्कमस्टन्सेस, नाही का. मोस्ट ऑफ द टाइम आपण काही परचेस करायला जातो तर तो वेंडर आपल्याला काय सांगतो की तुम्ही पहिले पैसे पाठवा, पैसे पाठवल्यानंतर मी 1-2 दिवसामध्ये तुम्हाला कुरिअरनी गुड्स पाठवेल आणि गुड्स बरोबर तुमचं इनवाइस पण पाठवेल. सगळं अमेझॉनच्या बाबतीत सगळे प्रोडक्ट्स येतात आपल्याकडे, त्याचे पैसे आपण पहिले देतो, मग 4 दिवसांनी ते प्रोडक्ट येतात आपल्याकडे. सो दॅट इज ऑल्सो वन ऑफ द पॉसिबिलिटी. सो विच एव्हर इव्हेंट आउट ऑफ दिस टू happens first, occurs first, त्यावेळेला विथहोल्डिंग टॅक्स हा ट्रिगर होणार आहे. ओके, सो पहिल्यांदा मी हे विथहोल्डिंग टॅक्स टाईप फॉर इनवाइस पोस्टिंग हे काय बघतो, डबल क्लिक. सो इट इज ॲट कंट्री लेवल. ओके, सो हा विथहोल्डिंग टॅक्स टाईप आहे आणि दिस इज नेम. ओके, वरती बघितलं तर न्यू एंट्रीज आहे, कॉपी ॲज पण आहे. म्हणजे मला याच्यातून काही कॉपी ॲज करायचं असेल तर मी कॉपी करू शकतो.
मला जर नाही पसंत पडलं तर मी याला न्यू एंट्रीज करू शकतो. आता इथे बऱ्याचशा विथहोल्डिंग टॅक्स टाईप व्हेरियस विथहोल्डिंग टॅक्स टाइप्स आहेत. आता आपण स्टेज नंबर 2 ला जे बघितले होते ते वेअर विथहोल्डिंग टॅक्स कीज. थोडासा फरक आहे बघा. स्टेज नंबर 2 ला जे बघितलं होतं ते विथहोल्डिंग टॅक्स कीज होत्या आणि त्या कीज मध्ये आपण सेक्शन्स मेन्शन केलेले होते. काय तर परत दाखवतो मी एकदा परत दाखवतो. आय गो बॅक आणि मला इथून कॅल्क्युलेशन मधून बाहेर येऊन परत बेसिक सेटिंग मध्ये जावं लागेल आणि डिफाईन विथहोल्डिंग टॅक्स कीज 20 लेवलला आहे. सो बघा तो ऑफसेटिंग कीज होत्या. तो जो सेक्शन होता त्या सेक्शनच्याच आपण की बनवलाय. थोडक्यात सेक्शन इज द की हिअर, राईट. आणि आता जे आपण डिफाईन करतोय बेसिक सेटिंग क्लोज करून कम टू कॅल्क्युलेशन. आता जे आपण डिफाईन करतोय ते दॅट इज डिफाईन विथहोल्डिंग टॅक्स टाईप करू. टॅक्स टाईप, दिस टॅक्स टाईप अँड दॅट वॉट टॅक्स की. टॅक्स की आणि टॅक्स टाईप. टॅक्स की म्हणजे सेक्शन, टॅक्स की म्हणजे सेक्शन आणि टॅक्स टाईप म्हणजे काय. त्यासाठी मी ओपन करतो. ओके, हे 2 कॅरेक्टर फील्ड दिसतंय मला. 2 कॅरेक्टर फील्ड आहे. तर बघ काही लोकांनी म्हटलंय हा तर इथे नुसतं W1 म्हणून निघून गेलाय आणि काहीच केलेलं नाही. ओके, काही लोकांनी म्हटलंय A1, A2, A3, कारण 2 कॅरेक्टर्स आहे. अल्फा न्यूमरिक आहे. A1, नाव वी आर डिस्कसिंग विथहोल्डिंग टॅक्स ॲट इनवाइस लेवल. त्यामुळे ते इनवाइस लेवलचा आहे असा एक आभास निर्माण करण्यासाठी काही लोकांनी त्याच्या आधी ऍज अ प्रेफिक्स इनवाइस हा शब्द पण टाकलाय बघा. इनवाइस, इनवाइस रेस करताना, इनवाइस बुक करताना टॅक्स डिडक्ट झाला पाहिजे असं याला म्हणायचं. TDS is to be deducted at the invoice phase under this section, okay, while making payment to contractors. I mean, in our case, while booking the invoice of the contractor. त्याच्यानंतर A2 is for at the stage of invoice, it should be deducted under this section for this reason, commission and brokerage. A3 is for invoice स्टेजला TDS कट झाला पाहिजे. 194I रेंट साठी झाला पाहिजे. आपण 194C आणि 194I हे निवडले. इकडे आपण आपल्या सेटिंग मध्ये म्हटलेलं बघा. 194C आणि 194I हे दोन आपण निवडलेले आहे. काही लोकांनी C1 लिहिलंय फॉर दिस रिझन. समोर डिफाईन K1. प्रत्येकाने आपापल्या ह्याच्याप्रमाणे आपण नवीन एंट्री करूया. न्यू एंट्री. आय गो टू न्यू एंट्री. हो, सो न्यू एंट्रीवर गेल्यावर can find on new entry you'll find there is a general data tab. After that there is a description field. हे फक्त 2 कॅरेक्टर्स आहे. डिस्क्रिप्शन मध्ये आपण बरेच कॅरेक्टर्स आहेत. इथे एक विथहोल्डिंग टॅक्स टाईप नंबर म्हणून आहे, सध्या ग्रेड आउट आहे. बेस कॅल्क्युलेशन मध्ये बेस अमाऊंट नेट अमाऊंट वर कॅल्क्युलेट करायचं का TDS, का मॉडिफाईड नेट अमाऊंट वर करायचा, का ग्रॉस अमाऊंट वर करायचा, का टॅक्स अमाऊंट वर करायचं. वेगवेगळे निकष आहेत का, वेगवेगळे बेसिस आहेत. ओके,
इथे पोस्ट विथहोल्डिंग टॅक्स अमाऊंट म्हणून एक सिलेक्शन आहे. पोस्ट विथहोल्डिंग टॅक्स अमाऊंट म्हणून एक सिलेक्शन आहे. इथे राउंडिंग ऑफ रूल आहे. विथहोल्डिंग टॅक्स कमर्शियल राउंडिंग, राउंड विथहोल्डिंग टॅक्स अमाऊंट अप, राउंड विथहोल्डिंग टॅक्स अमाऊंट डाऊन. अजून खाली जर आपण नॅव्हिगेट केलं तर देर इज सम अक्युम्युलेटेड टाईप. त्या साईडला कंट्रोल आहे. नो अक्युम्युलेशन फॉर कॅलेंडर इयर, फॉर क्वार्टर, फॉर मंथ. या साईडला कंट्रोल विथहोल्डिंग टॅक्स बेस मॅन्युअल, मॅन्युअल विथहोल्डिंग टॅक्स अमाऊंट, नो सर्टिफिकेशन नंबरिंग अँड सो ऑन. ठीक आहे, बरेचसे अजून पण काही काय खाली आहे. ठीक आहे, आय थिंक आपण एक काम करू, आपली एक स्ट्रॅटेजी डिफाईन करू या बाबतीत. जसं we'll define our strategy for this. What we'll try to do. इथे विथहोल्डिंग टॅक्स टाईप फॉर इनवॉइस पोस्टिंग याला मी जरा थोडं ब्रॉड करतो आणि एंटर करतो. ऑलराईट, आपल्याला काय कॉलम दिसतात? कॉलम्स आर विथहोल्डिंग टॅक्स टाईप आणि डिस्क्रिप्शन किंवा नेम आहे, नेम. हा, सो इथे मी असं लिहितो की देर आर टू कॉलम्स. एक आहे विथहोल्डिंग टॅक्स टाईप आणि सेकंड आहे नेम किंवा डिस्क्रिप्शन. ब्रॅकेट नेम. आपण आता इन्व्हॉइस स्टेजला आहोत. ओके, वी आर एट इन्व्हॉइस स्टेज. सो आपण याला M1 असं नाव देऊया. M1. M1 is what? M1 is description. Invoice लेवलला TDS 194 सेक्शन साठी, पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर साठी कॅल्क्युलेट करायचा आहे. तो टॅक्स टाईप M1 आहे. सो M1 जर आपण त्या आपल्या नेक्स्ट जर्नीमध्ये आपण M1 म्हटलं तर सिस्टीम ओळखणार की ओके, म्हणजे याला विथहोल्डिंग टॅक्स हा 194 अंडर सेक्शन 194 टाईप मध्ये पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर साठी इनवॉइस लेवलला करायचं आहे. ओके, त्यानंतर सेकंड आय एम रायटिंग M2, कारण मी कॉन्ट्रॅक्टर, पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर आणि आपण रेंट अशी दोन उदाहरणं घेतली. सो सेकंड आय एम सेइंग की रेंटचं जेव्हा मला इनवॉइस मिळेल त्यावेळेला हा TDS कट होईल. त्याचं सेक्शन असेल 194 आहे आणि तो रेंट साठी लागू असेल. रेंटचा जो वेंडर आहे त्याच्यासाठी तो लागू असेल. अशा दोन गोष्टी मी इथे डिफाईन केल्या. ओके, थोडंसं अजून एक डिस्कस करतो म्हणजे व्यवस्थित समजेल. ओके, सो M1 is for invoice TDS 194 contractor. M2 is invoice TDS 194I. कसं वाचायचं? हा टॅक्स कोड आहे, टॅक्स टाईप आहे, सॉरी टॅक्स टाईप आहे. टॅक्स टाईप, टॅक्स कोड वेगळा असतो. हा टॅक्स टाईप आहे. अगदी सुरुवातीला सेकंड स्टेजला आपण टॅक्स की बघितल्या, थर्ड स्टेजला आपण टॅक्स टाईप बघतोय आणि नंतर एक टॅक्स कोड म्हणून येणार. तीन गोष्टी आहेत इथे. पण एक आहे टॅक्स की, ते आपण आपल्या सेकंड स्टेजला बघितली.
दुसरं आहे टॅक्स टाईप, तो आत्ता आपण बघतोय, आणि नंतर येणारे टॅक्स कोड. असे 3 स्टेजेस त्याच्यामध्ये आहेत. 3 स्टेजेस त्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, चल. सो आय गो टू दिस. आणि ठरल्याप्रमाणे इथे मी त्याला M1 म्हणतो. ठरल्याप्रमाणे इथे लिहितो इनवाइस स्टेजला TDS म्हणजे टॅक्स कट झाला पाहिजे. ओके. सेक्शन 194 अनुसार पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टरचं इनवाइस बुक करत असताना, बरोबर, त्यानंतर कॅल्क्युलेशन मध्ये मी ग्रॉस अमाऊंट सिलेक्ट करतो. कॅल्क्युलेशन मध्ये ग्रॉस अमाऊंट सिलेक्ट करतो. बेसिकली ग्रॉस अमाऊंट म्हणजे काय? की ग्रॉस अमाऊंट म्हणजे त्या सप्लायरचं जे इनवाइस आहे, इनवाइसची अमाऊंट आहे, ती सप्लायरच्या इनवाइसची जी अमाऊंट आहे ती ग्रॉस अमाऊंट आहे. म्हणजे SAP हॅज थॉट अबाउट ऑल दिस इन सो डेप्थ. SAP काय म्हणते की लिसन, सपोज आपण एक रेंटचं उदाहरण घेऊ. रेंट, तर ग्रॉस रेंट जर समज 100 रुपये असेल, 100 रुपये असेल, ओके, आणि याच्यातून तुम्हाला TDS करायचा आहे ना, किती आहे? 10% करायचा. रेंट आहे म्हणून 10% करायचा म्हणजे हा 10 आहे. ओके, म्हणजे तुमचं नेट रेंट आहे. नेट तुम्ही जे वेंडरला पे करणार, लँडलॉर्डला पे करणार, ते 90 आहे. ओके, म्हणजे SAP सिस्टीम इज आस्किंग अस, तुमच्या देशामध्ये काय रूल आहे की तुम्ही टॅक्स हा जो 10% आहे तो या 100 वर काढणार का 10% या नेट अमाऊंटवर काढणार? आय रिपीट, सिस्टीम इज आस्किंग आणि सिस्टीम इज गिव्हिंग अस द फ्रीडम ऑफ डिसाइडिंग. काही देशांमध्ये असं पण असेल की टॅक्स मायनस केल्यानंतर जी अमाऊंट येईल त्याच्यावर ते पर्सेंटेज अप्लाय करायचं. ते थोडक्यात वर्किंग बॅक मेथडनी करायचं. पण आपल्याकडे तसं नाही. आपल्याकडे व्हॉट इज द बिल अमाऊंट, बस. तर ती बिल अमाऊंट असेल त्याच्यावरती तुम्हाला टॅक्स कट होणार. काही देशामध्ये असा पण रूल असेल की याच्यातून तुम्ही टॅक्स मायनस करा आणि जी उरलेली अमाऊंट असेल त्याच्यावरती तुम्ही त्याला नेट रेंट बनायचं आणि त्याच्यावरती तुम्ही टॅक्स रेट कॅल्क्युलेट. याच्यावर नाही करायचं, 100 वर नाही करायचं. लेवल 1, लेवल 2, लेवल 3 आहे. तो क्रॉस असेल तर लेवल 1 ला करायचं, नेट असेल तर लेवल 3 ला करायचं. असं एक रूल त्या बाबतीत. हे वर्किंग बॅक मेथड आपण बघितलेलं आहे अकॅडमिक्स मध्ये. ओके, सो आपल्याला म्हणून आपण तिथे ग्रॉस सिलेक्ट केलं. ओके, हा राउंडिंग ऑफ रूल आहे. दिस इज राउंडिंग ऑफ विथहोल्डिंग टॅक्स कमर्शियल राऊंड. कमर्शियल राऊंड म्हणजे आपण आपल्या स्कूल लेवलला जे शिकलो होतो की व्हॅल्यू जर 50 पेक्षा खाली असेल तर प्रिव्हियस नंबरला राऊंड ऑफ करायचं, प्रिव्हियस रुपीजला राऊंड ऑफ करायचं, आणि 50 पेक्षा जास्त असेल तर नेक्स्ट व्हॅल्यूला राऊंड ऑफ करायचं. म्हणजे समज जर टॅक्स आपण TDS ची कॅल्क्युलेट केला सिस्टीमनी आणि तो TDS आला 195.52, 195.52, आणि त्या केसमध्ये आपण हे जर रेडिओ बटन सिलेक्ट केलं असेल तर सिस्टीम काय विचार करणार की 198.52 आले ना, सो 52 म्हणजे 50 पेक्षा जास्त आहे, त्यामुळे सिस्टीम 199 करणार त्याला. सिस्टीम त्याला 199 करणार. आणि समज 195.48 आलं, 195.48 आलं तर सिस्टीम विचार करणार 0.48 का, अच्छा म्हणजे 50 पेक्षा कमी आहे का? हो, 50 पेक्षा कमी आहे तर त्याला आधीच्या फिगरला राऊंड ऑफ करायचं. सो 195.48 विल बी राउंडेड अप टू 195. आता अगदी आपला साधा स्कूल मॅथमॅटिक्सचा रूल आहे ना, आय डिड नॉट राईट हिअर. जेव्हा आपण ही व्हॅल्यू आलेली असते 195.52, हे आपण कमर्शियल राऊंड ऑफ म्हणतोय. सो सिस्टीम बघते की ठीक आहे भाई, 50 पेक्षा जास्त आहे ना हे तुझे डेसिमल्स,
मग त्याला आम्ही 196 ला राऊंड ऑफ करणार आणि हे झालं असेल 195.48 आणि आपण तो पहिला जो रेडिओ बटन सिलेक्ट केला असेल तर सिस्टीम विल से की ऑल राईट, इट मीन्स यू इंटेंड टू राउंड इट ऑफ टू 195 ओनली. पण 48.48 आहे, 50 पेक्षा कमी आहे इन शॉर्ट. सेकंड जे आहे ते राउंड विदहोल्डिंग टॅक्स अमाऊंट अप. राउंड विदहोल्डिंग टॅक्स अमाऊंट अप हा जो मी बुलेट, हे जे बुलेट आहे, बुलेट किंवा रेडिओ बटन ते सिलेक्ट केलं तर तो ऑलवेज अपला जाणार, ऑलवेज. म्हणजे इथे 196च घेणार, बरोबर. आणि इथे पण म्हणणार तो आता मला अपला जायला सांगितलं ना तुम्ही, म्हणजे मी 196 ला जाणार, 196 लाच जाणार कारण मला अपची तुम्ही आज्ञा दिली. म्हणजे याच्या नंतरचा जो अप कोण आहे, अप त्याच्यानंतरचा अप आहे 196 ह्याचा. अँड नेक्स्ट इज राउंड विदहोल्डिंग टॅक्स अमाऊंट डाऊन. अच्छा, डाऊन असेल हा जर रेडिओ बटन आपण सिलेक्ट केलं तर व्हॉट विल आपण, सिस्टीम विल अंडरस्टँड की यांनी डाऊनची आज्ञा दिली म्हणजे मला 195 ला केलंच पाहिजे. आणि इथे सुद्धा डाऊन करायचं आहे ना, म्हणजे तो डेसिमल जे आहेत ते इग्नोर करायचे आणि 195 ला करायचं राऊंड डाऊन. ओके, दॅट इज. सो आपण इन एनी केस आपण काय करायचंय, राऊंड ऑफ टू कमर्शियल राउंडिंग, कारण अकाउंटिंग सेन्स आणि अकाउंटिंग माइंड आपला असं चालतो. ओके, त्यानंतर इथे बाकीचं काही करायची गरज नाहीये. हा, मात्र हा जो इंडिकेटर आहे पोस्ट विदहोल्डिंग टॅक्स अमाऊंट हा इथे सिलेक्ट असलाच पाहिजे. हा जर सिलेक्ट नसेल आणि बाकीचं सगळं सेटिंग सक्सेसफुल असेल तरीही टॅक्स कट होणार नाही, डिडक्ट होणार नाही. सो पोस्ट विदहोल्डिंग टॅक्स अमाऊंट हा जो इंडिकेटर आहे हा इथे सिलेक्ट असला पाहिजे. आय थिंक ऑल दिस लिटमस टेस्ट आर सॅटिस्फाईड. फर्स्ट इथे ग्रॉसला मी सिलेक्ट केलं, इथे विदहोल्डिंग टॅक्स कमर्शियल राऊंड ऑफला मी पसंत केलेला आहे. हा विदहोल्डिंग टॅक्स मी M1 इथे डिफाईन केलाय. ओके, त्याचं नाव लिहिलं इकडे मी, नेम. आणि पोस्ट विदहोल्डिंग टॅक्स अमाऊंट म्हणतंय. बाकी काही इथे खाली अक्युमुलेशन वगैरे नंतर बघू आपण. ओके, एंटर करतो. ऑल इज वेल. काही त्याच्यात इनकन्सिस्टन्सी दिसत नाहीये. इथे ऑटो हा विदहोल्डिंग टॅक्स नंबर आला 37, त्याचं आपलं काही देणं घेणं नाहीये. ओके, जर याला सपोज जर मी असं F4 केलं ना किंवा F1 केलं, F1 केलं तर दॅट F1 किंवा परफॉर्मन्स असिस्टंट आहे तो काहीतरी आपल्याला एक इन्फॉर्मेशन देईल अबाउट डिपेंडन्सीज. म्हणजे सपोज ABCD असे आहेत, 4 जण आहेत. ओके, D आहे तो C वर अवलंबून आहे, C आहे तो B वर अवलंबून आहे आणि B आहे तो A वर अवलंबून आहे. अशीच एक शृंखला असेल तर अशी एक जर सिरीज तर त्यामध्ये हा जो पर्टिक्युलर नंबर असतो तो डिपेंडन्सी नंबर सिस्टीम मध्ये जर दिला तर रिपोर्टिंग पर्पज साठी आणि सिस्टीमला आयडेंटिफाय करण्यासाठी त्याची मदत होते. ओके, काय म्हणतंय, सिक्वेन्शियल नंबर ऑफ विदहोल्डिंग टॅक्स टाइप. बाय नंबरिंग विदहोल्डिंग टॅक्स टाइप you can have withholding tax calculated in a particular sequence. एका पर्टिक्युलर सिक्वेन्स मध्ये जर आपल्याला विदहोल्डिंग टॅक्स कॅल्क्युलेट करायचा असेल तर त्यासाठी हा नंबर आहे तो नंबर सिलेक्ट करायला लागेल. दिस मे बी इम्पॉर्टंट इफ सर्टन डिपेंडन्सीज एक्झिस्ट बिटवीन द विदहोल्डिंग टॅक्स टाइप्स. आता जसं सांगितलं, विदहोल्डिंग टॅक्स टाइप मध्ये जर काही इंटरनल लिंक्स असतील, इंटरनल डिपेंडन्सीज असतील, एकमेकांवर अवलंबून असतील तर त्यावेळेला हे इम्पॉर्टंट असतं. The situation may arise in some countries
काही देशांमध्ये असं असू शकतं की डी आहे तो सी वर अवलंबून आहे, सी आहे तो बी वर अवलंबून आहे, बी आहे तो ए वर अवलंबून आहे. हे काही देशात असतं, आपल्याकडे तसं काय नाही. The situation may arise in some countries where the withholding tax base where the withholding tax base amount of one type is derived from the withholding tax amount of the other type. म्हणजे एकाचा withholding tax रेट आहे किंवा टाईप आहे, हा withholding tax एकाची जी अमाऊंट आहे ती दुसऱ्यावर आधारित असते. Situation may arise in some countries where the withholding tax base of one type, एकाचा withholding tax base हा दुसऱ्याच्या टॅक्स अमाऊंटवर अवलंबून असेल का. आणि पर्टिक्युलरली इथे आणि स्ट्रॉंगली असं म्हणते कोलंबिया, कोरिया वगैरे है ना. सो कोलंबिया आणि कोरियासाठी ऍप्लिकेबल आहे, आपल्यासाठी नाही आहे. पण ते सिस्टीमने बाय डिफॉल्ट इकडे दिलेलं आहे, त्याचं आपलं काय वाकडं नाहीये, त्यांनी काय आपलं इनकन्सिस्टन्सी येणार नाहीये. त्याच्यामुळे आय थिंक याला मी इथे सेव्ह करून टाकतो. सो आपला ट्रॅव्हल रिक्वेस्ट आलेली आहे बीडीकेएम साठी. ओके, आता जर आपण जर मागे जाऊन बघितलं तर आपल्याला ते दिसेल. आता आपला M1 पण तिकडे दाखल झालेला आहे. हा बघा, आपला M1 आला, दाखल झाला M1. बरोबर. जे आता आपण केलं ते इनवाइस TDS 194 कॉन्ट्रॅक्टवर गेलं. मग आपलं काय ठरलंय, आपण दोन करणार आहोत, M2 पण करणार आहोत. कशासाठी, रेंटसाठी. इनवाइस TDS 194I रेंट. ओके, तो एकदम सेम त्याच पावलावर पाऊल टाकू. मी इथे न्यू एंट्रीजवर जातो. इथे याला आता M2 म्हणतो. डिस्क्रिप्शन इनवाइस, ओके, TDS 194I रेट. ठीक आहे, इथे बाय डिफॉल्ट हा आता सध्या तरी ग्रेड आउट आहे. ओके, सिस्टीम मध्ये सेटिंग करून ठेवलेले आहे आणि त्याच्याशी आपलं काय देणं घेणं नाहीये, वाकडं नाहीये. सो हा कॅल्क्युलेशन बेस आहे तो मी ग्रॉस घेतो. राउंडिंग ऑफ रूल हा बरोबर रेडिओ बटन इकडेच आहे आणि हा इंडिकेटर आहे तो पण सिलेक्ट केलेला आहे. ऑल कंडिशन्स आर फेवरेबल टू अस. वी हॅव टेकन हिअर M2, त्याचं नाव लिहिलं आपण. ओके, रेंटचा इनवाइस जेव्हा मिळेल तो इनवाइस बुक करत असताना हा 194I चा TDS काय झाला पाहिजे, कट झाला पाहिजे. ठीक आहे, आणि लँडलॉर्डला फक्त नेट अमाऊंट गेली पाहिजे त्याच्या अकाउंटला. आय थिंक ऑल इज ऑल. त्याला एंटर करतो एकदा मी. हा बघा, ऑटोमॅटिक नंबर आला हा. ठीक आहे, आणि देन आय सेव्ह दिस. डेटा इज सेव्ह. ते झालं. आता जे काय आपण केलं, मागे जाऊन बघितलं तर मला ते दिसेल, M2 पण दिसेल. M1 आणि M2 आपल्या फ्युचर रेकॉर्डसाठी मिळाला इथे. फ्युचर रेकॉर्डसाठी हायलाइट पण करतो, म्हणजे काही कुठल्याही स्टेजला जर आपल्याला गरज लागली की हा विथहोल्डिंग टॅक्स टाईप आहे आणि आपला हा M1 आहे पहिला, जो इनवाइस स्टेजला असं वाचायचं बघा. अंडर सेक्शन 194 कॉन्ट्रॅक्टरचं इनवाइस बुक करताना हा TDS कट झाला पाहिजे. अंडर सेक्शन 194I लँडलॉर्डचं रेंटचं इनवाइस बुक करताना हा TDS कट झाला पाहिजे. सो आय टेक दिस टू आवर नोट्स. ओके, सध्या तरी आपण ही तरतूद करून ठेवलेली आहे. गो बॅक. मग आपण मगाशी असं म्हटलं की TDS शुड बी बुक्ड ऍट इनवाइस स्टेज और पेमेंट स्टेज, विच एव्हर इव्हेंट ऑफर्स फर्स्ट. मग पेमेंटसाठी पण आपल्याला तसा बंदोबस्त करावा लागेल. तो डिफाईड विथहोल्डिंग टॅक्स टाईप फॉर पेमेंट पोस्टिंग. याचा ट्रान्झॅक्शन कोड बघायचा असेल, राईट क्लिक करून टेक्निकल S_ALR 8700 3266
गो बॅक, एक्झिक्यूट, डिटरमिन वर्क एरिया. तो वर्क एरिया इज कंट्री लेवलला करतोय आपण. आहे तर इथे मला याला थोडंसं वेगळं नाव द्यायचंय. मी D1 वगैरे आहे का बघतो. D1, D1, हा D3 आहे. सो D1 आणि D2 मी फ्रीज करून टाकलं. D1 आणि D2 कारण D3 आहे ऑलरेडी. D1 आणि D2 है ना. सो दॅट आय हॅव टेकन एज पर माय ॲब्रिव्हिएशन, लाईक माय शॉर्ट फॉर्म इज MD, मदन देशपांडे. सो तुम्ही तसं तुमच्या ह्याच्याप्रमाणे करू शकता, है ना. तुम्ही तुमच्या ॲब्रिव्हिएशन प्रमाणे ते करू शकता, म्हणजे आपल्याला थोडंसं ते सुटेबल पडतं. ओके, सो दिस इज ऑल राईट. आय थिंक आय शुड गो टू न्यू एंट्रीज. ओके, आपण काय ठरवलंय, याला D1 म्हणायचं. हा कसं जे आहे, पेमेंट करताना TDS 194 कॉन्ट्रॅक्टरसाठी पेमेंट करताना पेमेंट स्टेजला डिडक्ट झाला पाहिजे. ॲट द टाइम ऑफ मेकिंग पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर अंडर सेक्शन 194 टॅक्स शुड बी डिडक्टेड ॲट सोर्स. परत त्याला ग्रॉसवर घेऊया. हा ओके आहे, हा पण ओके आहे. एंटर करतो. हा नंबर इकडे ऑटोमॅटिकली आला. सेव्ह करतो. ट्रॅव्हल रिक्वेस्ट आलेली आहे. परत एकदा न्यू एंट्री जातो, D2 बघतो आणि मग बॅकला येऊन परत सगळ्यांचा चारही जणांचा फोटो काढतो. सो प्रिव्हियस एंट्री, नेक्स्ट एंट्री. अच्छा, नेक्स्ट एंट्री केलं तर काय होईल, इथे न्यू एंट्री दिसत नाहीये. नेक्स्ट एंट्री केलं तर काय होईल बघूया. हा ठीक आहे, म्हणजे न्यू एंट्रीवर आलो मी परत. सो D2 डिस्क्रिप्शन, पेमेंट करताना TDS 194I मध्ये रेंटचं पेमेंट करताना अंडर सेक्शन 194I TDS हा कट झाला पाहिजे. आता हा रिझल्टिंग टॅक्स टाईप नंबर हा 0 आहे इकडे, त्याला ग्रॉसवर सिलेक्ट स्थिर करायचं. हा ओके आहे, हा ओके आहे. एंटर, सेव्ह, डेटा वॉज सेव्ड. गो बॅक. हा इथे दिसतो आपल्याला D1 आणि D2 आपल्याला इथे दिसायला लागलाय. ओके, त्या आधीच्या स्क्रीनवर आपल्याला त्याच्याशी रिलेटेड दिसलं होतं. इथे आपल्याला D1 आणि D2 दिसतंय. सो आय एम जस्ट गोइंग टू मेक दिस. त्या स्क्रीनवर दिसणार नाही ना, ते दोन वेगवेगळे ट्रान्झॅक्शन कोड आहेत. सो हा D1 जेव्हा येईल तेव्हा दिस इज फॉर पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर. पेमेंट स्टेजला D2 194 आहे. सो ह्या आपल्या पुढच्या नोटमध्ये इथे हे झालं, रिझल्टिंग टॅक्स टाईप फॉर इनवाइस पोस्टिंग झालं. सो आता पेमेंट पोस्टिंगसाठी तर इथून मला हे पटकन कॉपी करता आलं तर बरं होईल. ओके, सो दिस आय मेक D1, दिस आय मेक D2. इनवाइस ऐवजी फक्त मी पे म्हणणार. पे, पे हा जो इनवाइस आहे तिकडे मी फक्त पे म्हणणार, बाकी सगळं ऑल ॲज इट इज. ऑल राईट. सो विथ दिस वी कॅन से आपली चौथी स्टेप पण पूर्ण झाली. 3, 4, 4 स्टेप आपल्या पूर्ण झाल्या. आता आपण रिसिपियंट टाईप कोणाचं बघूया. रिसिपियंट टाईप आपण पैसे देणार ना, कोणाला देणार, वेंडरला देणार. मग तो वेंडरचा टाईप काय, कंपनी आहे का,
का अदर दॅन कंपनी आहेत. हे रिपोर्टिंग पर्पज साठी हे इम्पॉर्टंट असतं. आपण ते काही नाही केलं तरी चालेल, फक्त जे काही रिपोर्ट्स असतात पुढे जनरेट होतात त्या रिपोर्ट मध्ये मग आपण तसं नाही केलं तर त्या रिपोर्ट मध्ये आपण तशी अपेक्षा करू शकत नाही. त्यामुळे बेसिकली दिस इज फॉर रिपोर्टिंग पर्पज. ओके, सो विल ट्राय टू डू वन थिंग. विल गो टू द, मगाशी मी तुम्हाला दाखवते बेसिक सेटिंग मध्ये होतं, तिथे मी मागे जातो. ओके, आणि हे जे आहे टॅक्स टाईप, त्याच्यामध्ये आता D1 D2 दाखल झालेलं आहे. D1 D2 इज ऑलरेडी सगळे हे पे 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 दिसतंय बघा. मगाशी इनवॉइस दिसत होतं. हे पण पाहायचं आपल्या मेन स्क्रीनवर येऊन. ही आपली कर्तृत्व आहे. शुअर दिस इज ऑलरेडी सेव्ड. पण काही शंका असेल तर इथे जाऊन परत करायचं. डेटा इज ऑलरेडी सेव्ड. सिस्टीम नुसार तुम्ही सेव्ह केलेलं आहे ऑलरेडी. ठीक आहे. ओके, तो रिसिपियंट टाईपला जाऊया आपण. रिसिपियंट टाईप, आय गो बॅक हियर. So I'm on the IMG screen, configurator screen. रिसिपियंट टाईप आपण मगाशी बेसिक सेटिंग मध्ये बघितलं होतं. ओके, सो हा कॅल्क्युलेशन फोल्डर जो आहे तो मी क्लोज करतो. आय गो टू बेसिक सेटिंग्स आणि इथे दिसते मला चेक रिसिपियंट टाइप्स. राईट क्लिक करून इफ आय गो टू डिस्प्ले टेक्निकल इन्फॉर्मेशन आय कॅन फाइंड आउट इट्स लांब लचक टी कोड आहे बघा इकडे. S_ALR _870326 बाबा नाही लक्षात नाही. बॅक एक्झिक्यूट डिटरमिन वर्क एरिया इंडिया. ओके, परत इकडे काय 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 केलं. A1 CO हा विथहोल्डिंग टॅक्स टाईप आहे. विथहोल्डिंग टॅक्स टाईप आपण आता विथहोल्डिंग टॅक्स टाईप किती डिफाईन केले. आपण विथहोल्डिंग टॅक्स टाईप आता किती डिफाईन केले. 4 केले. 4 M1 M2 इनवाइस पोस्टिंग करताना, D1 D2 पेमेंट करताना. विथ अ क्लिअर अंडरस्टँडिंग tax is to be deducted at source at invoice phase or payment phase, whichever event occurs first. इनवाइस आणि पेमेंट या दोन्ही घटनेपैकी जी घटना आधी घडते त्यावेळेला टॅक्स हा ट्रिगर झाला पाहिजे, TDS. ठीक आहे. सो आपण आपलं स्वतःच बनवूया न्यू एंट्रीज. हा बघा, हे विथहोल्डिंग टॅक्स टाईप आहे, आपण आता डिफाईन केलेलं आहे. हे दिस इज अ रिसिपियंट टाईप म्हणजे कंपनी अदर. OT म्हणजे अदर, कंपनी OT अदर. आणि मग इथे कंपनी अदर कंपनी कंपनीज वगैरे काय काय लोकांनी केलेलं आहे. तर आपण आपलं करूया. आपण विथहोल्डिंग टॅक्स टाईप M1 आहे. M1 लगेच सिस्टीम मदतीला धावून आली बघा. M1 इज नथिंग बट इट इज country is India and this is at the time of invoice tax under 194 for payment to contractor is likely to be deducted. Recipient type आपण कंपनी घेऊया आणि इकडे त्याला कंपनी म्हणूया. कंपनी. दुसरं आपण M2 घेऊया. M2 is for invoice rent. ओके, हा झाला CO. ठीक आहे.
आता असं पण करता येईल M1 CO, M1 अदर, M2 CO, M2 अदर, असं पण करता येईल. पण ते खूप हॉरिबल प्रकार होईल ते आपण तसं करायला गेलो खूप वेळ लागेल त्याला. ओके. सो M2 हा जो टाईप आहे, ऑलराईट, त्याला मी OT असं म्हणतो, म्हणजे अदर्स. है ना, म्हणजे मी आता जे म्हणत होतो त्याच्यामध्ये आपली स्टेप्स वाढतील किंवा रिअल लाईफ मध्ये आपण याचा पाला पडला तर आपण बघू शकतो. हा D1 घेतोय मी. D1 इज दिस इज पेमेंट स्टेजला, पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टरला हा डिडक्ट झाला पाहिजे. सो व्हॉट आय एम डुईंग हिअर, याला CO म्हणतो. हा रिसिपियंट कोण आहे, कंपनी, वेंडर कंपनी असं म्हणतो. आणि D2, सिस्टम इमिजिएटली कम्स फॉर अवर रेस्क्यू और हेल्प. हा अदर आहे. सगळीकडे मी कंपनी म्हणतो तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. अदर्स एकदा एंटर करतो, सेव्ह करतो. रिक्वेस्ट, ट्रॅव्हल रिक्वेस्ट. सो हे इथे मी सेव्ह करून घेतो. सेव्ह and all this. ठीक आहे. So with this we have completed how many steps now? झालं, 5 पण झालं. ओके, 5 पण झालं, हे पण आपण केलेलं आहे. सो नाउ वी गो टू व्हेरी इम्पॉर्टंट, डिफाइन विदाउटिंग टॅक्स कोड. वी गो टू दॅट. Okay, so now we go to define withholding tax code. So सेकंड स्टेप मध्ये आपण केला withholding tax keys. थर्ड आणि फोर्थ मध्ये आपण केलं withholding tax types. withholding tax types इथे आहे बघा, दिसतंय बघा, थर्ड टाइप. सेकंड मध्ये कीज होतं, इथे टाइप आहे. थर्ड आणि फोर्थ मध्ये टाइप आहे. आणि 6 मध्ये आहे टॅक्स कोड आहे, कोड. ओके, हा त्याचा S_AR 87003617 हा त्याचा ट्रान्झॅक्शन कोड आहे. ओके, सो आय डू वन थिंग, गो बॅक अगेन, बॅक, and in fact we have to come on IMG स्क्रीन पर्यंत येईपर्यंत बॅक करत राहायचं. सो आता हा दिस इज रिलेटेड टू कॅल्क्युलेशन पार्ट. सो बेसिकला मी क्लोज करतो आणि कॅल्क्युलेशनला जातो. कॅल्क्युलेशन मध्ये इथे खाली बघा विथहोल्डिंग टॅक्स कोड म्हणून आहे ना, कॅल्क्युलेशन मध्ये विथहोल्डिंग टॅक्स कोड, आणि तो सब फोल्डर आहे. ओके, सो विथहोल्डिंग टॅक्स कोड त्याला मी ओपन करतो. सो under that I can find define withholding tax codes. Define withholding tax codes म्हणून दिसतंय असं मला. ठीक आहे, so let us do that. Define withholding tax code. Right click, display technical information. लांब लचक टी कोड आहे बघा, S_AR_8617 नाही बरं, लक्षात राहायचं आपल्या. बॅक जा, याला एक्झिक्यूट करतो मी. अगेन दिस इज ऑल्सो ॲट कंट्री लेवल. So country India.
हे काय आलं? बरं, इथे हा विदहोल्डिंग टॅक्स टाईप आपण ऑलरेडी सेटअप केलेला आहे. विदहोल्डिंग टॅक्स कोड आत्ता आपल्याला करायचा आहे आणि त्याला एक नाव पण द्यायचं. त्याला एक आपल्याला नाव पण द्यायचं इकडे. थोडक्यात टॅक्स टाईप आपला ऑलरेडी झालेला आहे. विदहोल्डिंग टॅक्स कोड आपण आता ठरवायचा आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर विदहोल्डिंग टॅक्स टाईप हा आपला 2 कॅरेक्टर्स फील्ड दिसतोय, म्हणून तो आपण M1 M2 D1 D2 असा केला. हा विदहोल्डिंग टॅक्स कोड पण 2 कॅरेक्टर वालाच दिसतोय, 2 कॅरेक्टर अल्फा न्यूमरिक. त्यामुळे बऱ्याच जणांनी याला 2 कॅरेक्टर्स मध्ये केलं, एक दोन जणांनी याला 1 कॅरेक्टर मध्ये पण केलेलं आहे. 2 मॅक्झिमम आहे, तो 1 कोणी घेतलं तर त्याचा काही दोष नाही त्याच्यामध्ये. ओके, 2 इज मॅक्झिमम. आणि मग त्याचं इथे कुठल्या सेक्शन खाली, कुठल्या कारणासाठी, कुठल्या स्टेजला, इन्व्हॉइस स्टेजला का पेमेंट स्टेजला, बघा यांनी इन्व्हॉइस म्हटलंय. इथे खाली काही जणांनी पेमेंट म्हटलं, रेंट पेमेंट म्हटलंय बघा. इथे काही जणांनी खुल्लम खुल्ला म्हटलंय बघा, पे पे पे. So we will define our own. So I will go on these new entries. न्यू एंट्रीज वर गेल्यानंतर पहिल्यांदा इथे विदहोल्डिंग टॅक्स टाईप आय एम पुटिंग M1. M1 is for what? इन्व्हॉइस स्टेजला TDS 194 कॉन्ट्रॅक्टर. अच्छा, आता हा जो पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर आहे, पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर हा जर रिसिपियंट कंपनी असेल तर तो 2% डिडक्ट होतो. 2% डिडक्ट होतो. सो 2% होतो म्हणून मी इथे त्याला 2 लिहितो, म्हणजे मला जरा सुटसुटीत आणि मला लक्षात राहील असं तो टॅक्स कोड झाला. आत्ताच आपण बघितलं तो 2 कॅरेक्टरचा आहे. तो 2 कॅरेक्टरचा असल्यामुळे मी त्याला 2 असं म्हणतो, मला लगेच लक्षात येईल. 2 कॅरेक्टरचा आहे ना, रेट किती आहे? 2 आहे. 194C रेट इज 2. ओके, थोडंसं मी याच्यामध्ये रेट्स मध्ये अगदी काय रिअल लाईफ मध्ये आहे तसंच मी घेईन असं नाही, थोडंसं मी त्याच्यात काही ऍडजस्टमेंट पण करू शकेल. जस्ट एक कॉन्सेप्ट लक्षात घेण्यासाठी म्हणून त्याचं डिस्क्रिप्शन मी असं लिहितोय. इन्व्हॉइस स्टेजला उगाच आपल्या बीडी केमला पण मध्ये आणतो मी, म्हणजे ओळखायला बरं पडेल. TDS 194 हा 194C कंपनीसाठी कंपनीसाठी 2% कॅल्क्युलेट. त्याचं डिस्क्रिप्शन नाव बीडी कॅम कंपनी कोड साठी इन्व्हॉइस स्टेजला सेक्शन 194C खाली कंपनीसाठी 2% TDS कॅल्क्युलेट करा. ठीक आहे, इथे मला 3 आय कॅन फाइंड हिअर 3 इम्पॉर्टंट. एक बेस अमाऊंट म्हणून दिसते, तो बेस अमाऊंट मी घेतो 100. 100वर मला टॅक्स काढायचा ना, किती टक्क्यांनी? 2%. 2%. 2%. विदहोल्डिंग टॅक्स कॅल्क्युलेशन 2%. ओके, आणि इथे पोस्ट इंडिकेटर म्हणून दिसतंय. वी कम टू दॅट ऑल्सो इन अ शॉर्ट वाईल. इथे आपल्याला पोस्ट इंडिकेटर हा पण एक आणि तो मॅन्डेटरी आहे बघा. हा मॅन्डेटरी आहे. का मॅन्डेटरी आहे? तर इथे आपल्याला एक ऍस्ट्रिक मार्क दिसतोय चांदणी रेड कलर मध्ये. ओके, सो हा मी म्हटलं होतं 2% आहे, म्हणजे 100
ती अमाऊंट जर असेल तर त्याच्यावर 2% टॅक्स आहे. हे कॅल्क्युलेशन आहे, रेट आहे, रेट टू टू हा रेट आहे. ओके. आणि पोस्ट इंडिकेटर जो आहे त्याला मी इथे F1 करून बघतो, F1. आणि ते मेंडेटरी फील्ड आहे. व्हॉट इन्फॉर्मेशन सेज posting indicator. If you set the posting indicator to 1, तो तुम्ही पोस्टिंग इंडिकेटर 1 सिलेक्ट केला तर विदहोल्डिंग टॅक्स अमाउंट इज डिडक्टेड फ्रॉम द कस्टमर और वेंडर लाइन आइटम अमाउंट and bank line item, and withholding tax line item automatically created. म्हणजे तुम्ही जर 1 सिलेक्ट केला, पोस्टिंग इंडिकेटर 1 सिलेक्ट केला, तो टॅक्स हा ऑटोमॅटिकली हा आता इथे हा विदहोल्डिंग टॅक्स आणि हा शब्द लगेच वाचतो. विदहोल्डिंग टॅक्स हा ऑटोमॅटिकली डिडक्ट होईल कधी, कस्टमरच्या लाईन आयटम मधून म्हणजे कस्टमरच्या अमाउंट मधून, तसंच बँकेच्या लाईन आयटम मधून म्हणजे बँकेतून आपण जे पैसे पे करणार त्याच्यातून पण, कस्टमरच्या बिलातून पण कमी होणार आणि बँकेच्या अमाऊंट मधून पण कमी होणार. आणि नॉट ओनली दॅट, एक विदहोल्डिंग टॅक्स लाईनचं एक सेपरेट लाईन आयटम पण क्रिएट होईल, ऑटोमॅटिकली क्रिएट होईल. म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स असं लाईन आयटम तिकडे ऑटोमॅटिकली क्रिएट होईल. आपल्याला हेच तर पाहिजे, आपल्याला हेच तर पाहिजे. बाकीचं हे जे आहे ते आता काय याचा आपला संबंध नाहीये. सो मी हा परफॉर्मन्स इंडिकेटर जो आहे तुम्ही नीट बघून घ्या. पण ते सेकंड आणि थर्ड दिसतंय तिकडे, आपला त्याचा संबंध आता नाहीये. सो मी इथे F4 करून बघतो. F4 से स्टँडर्ड पोस्टिंग बँकेतून रिड्यूस होणार, वेंडर मधून रिड्यूस होणार, जर तो कस्टमरशी रिलेटेड असेल तर तेव्हा रिड्यूस होणार, आणि तो ऑटोमॅटिकली TDS अकाउंटला पोस्ट होणार. सो हा आपल्याला पाहिजे. बाकीचे जे आहेत ते इतर काही कारणासाठी आहेत. सो 1. ओके. सो मी काय काय केलं इकडे, इथे आला हा आपण ऑलरेडी डिफाईन आहे. तो विदहोल्डिंग टॅक्स टाईप मी इथे M1 म्हणलं. हा कोड इथे मला द्यायचा होता, पण 194C चा रेट 2% आहे म्हणून मी इथे 2 लिहिलं. याद रखने के लिए अच्छा है इसके लिए. त्यानंतर बेस अमाऊंट मी 100 पकडली. कॅल्क्युलेशनसाठी मी रेट, विदहोल्डिंग टॅक्सचा रेट 2% आहे म्हणून मी 2 म्हटलं. इथे ते पर्सेंटचं चिन्ह पण दिसतंय बघा बाजूला. हा 100% दिसतंय, म्हणजे 100% इज नथिंग बट 100. ओके. सो 100 ही बेस अमाऊंट आहे. त्याच्यावर हा 2% इथे पर्सेंटचं चिन्ह दिसतंय बघा हळूच बाजूला. आणि हा पोस्टिंग इंडिकेटर आपण स्टँडर्ड सिलेक्ट केलाय. ठीक आहे, त्याला मी एंटर करतो. बाकी काय आपल्याला नाही करायचंय. ओके. आता ते जरा थोडंसं व्यवस्थित सिस्टीमच्या रिक्वायरमेंट नुसार आलं. M1 2. ओके. त्याच्यानंतर इनवाइस, BDKM, TDS नाही का. त्यानंतर इथे आलं 100 2 अँड ऑल दॅट. बाजूला अजून एक पाल दिसते बघा, ऑफसेटिंग विदहोल्डिंग टॅक्स की. ओके. याला मी F4 करतो. F4 केल्यानंतर हा हे जे आहे ना, हे आपण ऑफसेटिंग की जर जी आहे टॅक्स की, ती आपण सिस्टीम मध्येच घ्यायची ठरवलंय. सो दिस इज 194 डिव्हिडंड. हा हा बघा, हा 194C आहे. त्याला मी पिकअप करतो. परत एकदा पाहिजे तर एंटर करतो. ओके वाटतंय. सेव्ह करतो. TR रिक्वेस्ट सॉरी, हा डेटा सेव्ह झाला. त्याचा फोटो काढतो म्हणजे तुम्हाला त्याच्यावर जरा व्यवस्थित बघता येईल तुम्हाला. काय काय इम्पॉर्टंट आहे. हे ऑटो आलं, हे ऑटो आलंय.
ऑटो, हे ऑटो आलंय. नाही, हे आपण एंटर केलं, इनफॅक्ट एंटर केलं, हे एंटर केलं, हे पण आपण F4 करून एंटर केलं, हे आपण एंटर केलं, दिस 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 सगळं आपण सिलेक्ट केलेलं आहे, सेव्ह केलेलं आहे, डेटा इज सेव्ह. ओके, सो नाव आय गो टू नेक्स्ट एंट्री. मला हे 4 वेळा करावं लागेल. नेक्स्ट एंट्री. ओके, हे पहिलं आपलं झालं M1चं, सॉरी, हा M1चं. नाव M2. M2 M2 काय आहे? 194I रेंट. 194I रेंट म्हणजे हा माझा जी की आहे तिथे बाजूला दिसते ती 194I येणार आहे आणि तो 10% आहे, राईट. सो इथे मी 10 घेतो. 2 कॅरेक्टर अलाउड आहे ना. ओके, आणि इथे मगाशी मी काय लिहिलं होतं? इनवाइस लिहिलं होतं ना. सो इनवाइसच्या ऐवजी मी इथे लिहितो पे. इनवाइसच्या ऐवजी मी लिहितो पे. M2 काय आहे? M2 इज व्हॉट एक्झॅक्टली? चेक. M2, हा M2 पण इनवाइसच आहे. इनवाइस TDS. M1 इनवाइस आहे आणि M2 पण इनवाइस, आणि बाकी आपण D1 आणि D2 घेतलंय, नाही का. सो आय थिंक दिस इज ओके. इथे मला इनवाइसच ठेवावं लागेल. इनवाइस BDKM TDS अंडर 194I करावं. आय 194I म्हणजे प्लेस होल्डर असतात ना, तर चिवट असतात इकडे. 194I, एक एक शब्द खात जातो. 194I. आय कंपनीज. इथे मी त्या रिसिपियंट टाईपकडे फार मोठं लक्ष देत नाहीये. कंपनीज 10%, 10% असं म्हणतो. इथे 194I घेतो मी. F4 194I, हा बघा रेट, राईट. 100 रुपये जर रेंट असेल तर 10% टॅक्स कापा आणि स्टँडर्ड मेथडनी कॅल्क्युलेट करा. स्टँडर्ड मेथडनी कॅल्क्युलेट करा. स्टँडर्ड मेथडनी कॅल्क्युलेट करा. स्टँडर्ड मेथड काय आहे? पोस्टिंग करताना बँकेच्या लाईन आयटम मधून तो तेवढे पैसे कट करणार, वेंडर आणि कस्टमरच्या इनवाइस मधून तो तेवढे पैसे कट करणार. हेच तर आपल्याला पाहिजे. बाकी ओके वाटतंय. एकदा एंटर करतो. ते दोन्ही आपण इनवाइसच्या बाबतीत केलं. सेव्ह करू. डेटा इज सेव्ड. ओके, सो दिस इज ऑल टेकन हियर टू द रेकॉर्ड. M2 10 194I. डिस्क्रिप्शन हा 100 असेल तर हा 10% हा, आणि हा स्टँडर्ड रीतीने कॅल्क्युलेट झाला पाहिजे. ऑल राईट. अजून मला 2 करायचे आहे. एक D1 आहे आणि दुसरा D2 आहे. ते दोन्हीही पेमेंटशी रिलेटेड आहेत. D1 आणि D2 दोन्हीही पेमेंटशी रिलेटेड आहेत.
So I go to this one. नेक्स्ट एंट्री दिसते बघा. नेक्स्ट एंट्री विदाउट टॅक्स टाईप D1 म्हणतोय मी. D1 लगेच इथे D1 धावत धावत झालं. D1 is for pay TDS 10%, 194 contractor. Withholding tax मी त्याला 2 घेतो. 2 आणि ते डिस्क्रिप्शन लिहितो. इनवॉइस आहे तिथे पे म्हणतो मी. पे स्पेस होल्डर जरा डिफिकल्ट असतो एंटर करणं. सो आय गो टू पे. पे त्याचा आपल्या कंपनी कोडशी संबंध आहे म्हणून मी जस्ट तो दर्शवण्यासाठी म्हणून माझ्या समाधानासाठी व्हिडिओ कॅम लिहिते. TDS 194C मध्ये कॅल्क्युलेट करायचं आहे. कंपनी हा रेसिपियंट टाईप असेल. बरोबर. आणि तो 2% मला कॅल्क्युलेट करायचं. पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर 2% टॅक्स होतो. यासाठी मी ऑफसेटिंग माझी जी विथहोल्डिंग टॅक्स की आहे ती 194C आहे. पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर. जर 100 रुपये कॉन्ट्रॅक्टरला पे करायचे असतील तर 2 रुपये कापा. आणि स्टँडर्ड मेथड वापरा. ओके. हा मेंडेटरी इंडिकेटर आहे. एकदा एंटर करतो, सेव्ह करतो. डेटा इज सेव्ड. लक्षवेधी काय काय आहे आता आपण D1 घेतला 2%. पे म्हणतोय आपण 194C 2%. 194C 100 2 1. लास्ट एक राहिला आपला D2. नेक्स्ट एंट्री. नेक्स्ट एंट्री. नेक्स्ट एंट्री इज D2. पे TDS 194I. हा 10% होणार आहे म्हणून मी इथे 10 घेतो. 194I खाली होणार आहे. सो F4 करतो आणि 194I ला सिलेक्ट करतो. दिस इज फॉर पे VDCAM TDS 194I. Company is 10%. So pay VDCAM TDS 194I. Companies and 10%. ₹100 10% अप्लाय करा. आणि जे काय कराल ते स्टँडर्ड पद्धतीने करा. 1 एंटर. सेव्ह. डेटा इज सेव्ह. D2 10 194I पे करताना 10% रेंटवर ₹100 बेसवर ₹10 10% टॅक्स. राईट. Okay. So this was our step number perhaps 6. Okay. इथं मी बॅक लिहितो.
आता बॅकला आल्यानंतर हे चारही गोष्टी मला एकत्र दिसतात बघा. D1 आणि M1 पासून सुरुवात करतो. M1 2, त्याचा टॅक्स कोड आपण 2 घेतलाय. इनवाइस बुक करताना 194C खाली 2% टॅक्स कट करा. M2 इनवाइस बुक करताना 194I मध्ये रेंट बुक करताना 10% टॅक्स कापा. D1 पेमेंट करताना, ओके, पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर करताना 2% टॅक्स कापा. पेमेंट टू लँडलॉर्ड करताना, रेंटचं पेमेंट करताना 10% कापा, जर आपण सिस्टीमला इन्फॉर्म केलेलं आहे. अजून एकदा बॅकला येतो. मला फायनली IMG स्क्रीनवर जायचंय है ना. आता मगाशी जी आपल्याला गर्दी दिसली होती, त्या गर्दीमध्ये हे आपले 4 यात्रेकरू आता सामील झालेले आहेत. यू कॅन सी D1 D2 मला इथे दिसतोय. हा, आणि M1 M2 इथे खाली असेल बघा. हा बघ, M1 M2 पण इथे खाली आहे, है ना. सो ऑल दिस इज ऑलरेडी देअर नाव. D1 D2 आणि खाली M1 M2. जसं मगाशी आपल्याला ते दिसत होतं इतरांचं, तसं आपण आता स्वतःच बघतो. So this was like step number 6. What we did: define withholding tax codes. Define withholding tax codes. आता हे जे सगळं आहे, काय जे आपण केलंय ते आपण कंट्री लेवलला केलेलं आहे, नाही का. ते कंट्री लेवलला केलेलं आहे, मग त्याचं कुठे ना कुठेतरी आपल्या कंपनी कोडशी त्याचा संबंध जोडावा लागेल. कुठे ना कुठेतरी कंपनी कोडशी संबंध जोडावा लागेल. आणि त्यासाठी आपण आता कंपनी कोडशी याचं रिलेशन जोडणार आहोत. वी आर गोइंग टू लिंक दिस सेटिंग विथ द कंपनी कोड. ओके, कसं ते आपण बघू आता एक काही क्षणात. ठीक आहे, चल. सो आय गो बॅक. कशी मी ते कंपनी कोडचं मेन्शन केलं होतं इकडे. कंपनी कोड मध्ये आपण येणार आहोत. कॅल्क्युलेशन फोल्डर आहे, त्याला मी पूर्ववत करतो आधी. हा, आता हे सो हा आपला एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स जो आहे तो आपला ओपनच आहे मगासपासून. बेसिक सेटिंग मध्ये आपण जाऊन काही सेटिंग केलं, कॅल्क्युलेशन मध्ये केलं, तर कंपनी कोडशी संबंध जोडून टाकूया. सो आय गो टू कंपनी कोड. तर मला 2 इम्पॉर्टंट सेटिंग दिसत आहेत. असाइन विथहोल्डिंग टॅक्स टाइप्स टू कंपनी कोड. म्हणजे आता जे आपण विथहोल्डिंग टॅक्स टाइप्स आपण जे डिफाईन केले ते आपल्या कंपनी कोडला जोडून टाकायचे. तसंच नेक्स्ट लेवलला दिसते आपल्याला ऍक्टिव्हेट एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स. एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स जे आहे ते आपल्याला ऍक्टिव्हेट करावं लागेल. एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स आहे ते आपल्याला ऍक्टिव्हेट करावं लागेल. बर, ठीक आहे. चल, याला मी पहिल्यांदा फर्स्ट आय डू दिस ऍक्टिव्हिटी. सो दिस इज स्टेप नंबर 7. असाइन विथहोल्डिंग टॅक्स टाइप्स टू कंपनी कोड. राईट क्लिक करतो, टेक्निकल इन्फॉर्मेशन. हा त्याचा ट्रान्झॅक्शन कोड दिसतोय, S_ALR 87003423. राईट, कम बॅक, एक्झिक्यूट. हो, इथे दिसतोय कंपनी कोड. हा कंपनी कोड आहे बघा, कंपनी कोड. आपला विथहोल्डिंग टॅक्स टाईप आहे, जो आपण M1 M2 D1 D2 असा आपण केलेला आहे तो, बरोबर. आणि नुकताच आपण काय केलं, आपला विथहोल्डिंग टॅक्स टाईप होता, त्याचा संबंध आपल्या विथहोल्डिंग टॅक्स कोडशी जोडलेला आहे. त्याच्या समोर विथहोल्डिंग टॅक्स कोड आत्ताच आपण लिंक केलं मागच्या स्टेपला.
स्टेप नंबर 6 मध्ये. सो ऑफकोर्स इकडे आपला कंपनी कोड नसणार, कारण आपण इथे काही ऍक्टिव्हिटी केलेली नाहीये. BDKM जर मी केलं, so I will not see my company code. So I have to go to new entries, company code BDKM, right? Company code BDKM. Withholding tax type M1 पासून सुरुवात करायची मला. सो F4 करतो मी. ओके. M1. ओके. सो हे इथे M1 आहे. This we cannot see right now. All right. So इथे M1, I'm writing M1. Then in the recipient type, I'm writing company. Okay. So thereafter, okay, this is sufficient, I think. त्याला मी एकदा एंटर करतो. तो थोडक्यात काय करतो आपण, हा विथहोल्डिंग टॅक्स टाईप आहे तो आपल्या कंपनी कोडला लिंक करतो आणि त्यामध्ये रिसिपियंट टाईप आपण कंपनी असं म्हणतोय. सो लेट मी एंटर दिस वन्स. एंटर केल्यानंतर आय एम ट्राइंग टू सेव्ह दिस. ट्रॅव्हल रिक्वेस्ट हॅज कम. ओके. Okay, so now this withholding tax type M1, here I am doing F4 once again. So now in this we should, we are able to hide out, I mean point out this India M1 withholding tax type. Okay, and this is for invoice TDS 194 contract. This we are able to identify here. All right, and data is already saved. So we should go to next setting, which is for M2. So next entry, company code BDKM, M2. Recipient type is company. Okay, enter. Okay, now हे recipient type मध्ये if I try to find out some help. So M2 हे आपण others साठी define केलं. M2. Okay. So M2 is defined for others. So system is accepting only for others. And then I'm entering this. And then I'm going for save. This is saved. Okay. So now third is a D1. Company code BDKM. D1. D1. Pay TDS contractor, and here I think D1 साठी let me try F4. D1 is for company code level. Company level. Okay. So enter, save. And last is now D2. So if I go to next entry, what will happen? Next entry again, next entry, and now it is open. So this is D2. And recipient type, let me find out F4. अच्छा, हे पण आपण others साठी केलंय. All right. Enter, save. Okay. So now I'm going back. Okay. Now I'm going back. And now I can find all of them at one place. BDKM, withholding tax type D1. And this is our company code. D2, M1, M2. Okay. So this I would like to take it on record.
ऑलराईट. ओके. आता आपण हे जे काय करतोय त्यासाठी आपल्याला हे कंपनी कोड लेवलला, आता आपण कंपनी कोडचा संबंध तसा लावलेला आहे, पण ते ऍक्टिव्हेट पण करावं लागेल. ओके, दॅट इज टू बी ऍक्टिव्हेटेड ऑल्सो. So that activation is done at step number 8, which is called as activate extended withholding tax type. So I go back here. After we can find out all these settings which are done along with others. इकडे दिसतंय बघा, along with others. Back. इथे बघा, हे activate extended withholding tax type असं दिसतंय. सो इथे आपला कंपनी कोड बीडी कॅम कुठे दिसतोय का, नसेल तर पोझिशन लावायचं आणि बीडी कॅम करायचं अँड देन कंटिन्यू. हा बीडी कॅमच्या समोर हा आपल्याला इथे ऍक्टिव्हेट करायला लागेल. राईट, वी हॅव टू ऍक्टिव्हेट दिस. सो आपण ऍक्टिव्हेट त्याला करूया काही वेळानंतर. बट बिफोर दॅट लेट अस सी याचा काय इम्पॅक्ट असू शकेल ऍक्टिव्हेशनचा. ज्यावेळेला आपण ट्रान्झॅक्शन ऍक्च्युअली ट्रान्झॅक्शन इन्व्हेस्ट करणार, सो दॅट इज नथिंग बट \o FB60 \o FB60. ओके, सो या डॉक्युमेंटद्वारे आपण वेंडर इन्व्हॉइस एंटर करणार आहे. ओके, ऍट दॅट टाइम इथे आपण वेंडर डॉक्युमेंट डेट, हे वेंडर नंबर पहिल्यांदा सिलेक्ट करणार, डॉक्युमेंट डेट, पोस्टिंग डेट वगैरे सगळं. अलॉंग विथ दॅट यू फाइंड इथे एक फील्ड आहे बिझनेस प्लेस आणि सेक्शन. याच्याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायला लागेल. बिझनेस प्लेस आणि सेक्शन याच्याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायला लागेल, जे काही वेळातच आपण सेटिंग त्याचं करायचं आणि का करायचं ते पण आपण डिस्कस करूया. पण पर्टिक्युलरली ह्या स्क्रीनकडे बघितल्यानंतर हा जो कॅल्क्युलेट टॅक्स आहे, हा कॅल्क्युलेट टॅक्स जो आहे तो आपला जीएसटीचा आहे. हा जो आहे तो जीएसटीचा आहे. हा बघा V0 इनपुट टॅक्स वगैरे इथे दिसतोय, हा रिगार्डिंग जीएसटी आहे. पण इथे विथहोल्डिंग टॅक्स नावाचं टॅब कुठेच दिसत नाही मला. विथहोल्डिंग टॅक्स टॅब असं मला कुठेच दिसत नाही. थोडक्यात काहीतरी गडबड दिसते मला. तसंच व्हॉट आय डू नाव, मी वेंडरच्या मास्टरमध्ये जातो. आता वेंडरच्या मास्टरमध्ये जायचं असेल तर यू नो आय टू यूज द ट्रान्झॅक्शन कोड. व्हॉट I have to use the transaction code BP. Okay, business partner. So \O business partner. Enter. इथे माझा एक वेंडर नंबर टाकतो मी. 8 नंबर हा माझा वेंडर नंबर आहे आणि आय गो टू स्टार्ट. हा बिझनेस पार्टनर आला आपला, त्याला डबल क्लिक करतो. ऍट दिस मोमेंट ही जी स्क्रीन आहे ती डिस्प्ले फेजला आहे, डिस्प्ले स्टेजला आहे, डिस्प्ले मोड मध्ये आहे. त्याला मला डिस्प्ले वरून चेंज वर आणायचंय. तिथे एक बटन आहे बघा वरती, स्विच बिटवीन डिस्प्ले अँड चेंज. त्याला मी क्लिक केलं. ओके, आता हे सगळं ऍक्टिव्ह झालं. बरोबर, इथे आपला हा जो बिझनेस पार्टनरचा जो रोल आहे, तो रोल आपल्या फायनान्शियल अकाउंटिंग मध्ये जो वेंडरचा रोल आहे, फायनान्शियल अकाउंटिंग मध्ये जो वेंडरचा रोल आहे, तो रोल आपण सिलेक्ट करायचा. तो रोल आपण अनेक वेळा बघितलेला आजपर्यंत. इट इज FLVN00. हा बघा इकडे दिसतोय FLVN00. FLVN00 इज फॉर सप्लायर इन फायनान्शियल अकाउंटिंग मेंटेन. जसं आपण हा रोल सिलेक्ट केला, वरती हे सगळं ऍक्टिव्हेट झालं बघा, कंपनी कोड ऍक्टिव्हेट झाला. ओके, सो नाउ वी कॅन गो टू कंपनी कोड. सो कंपनी कोडला हे आपण अनेक वेळा केलेलं आहे, सो यू आर क्वाईट अकस्टम टू दिस. कंपनी कोडला मी सिलेक्ट केला. ओके, कंपनी कोडला सिलेक्ट केल्यानंतर इथे वरती जनरल डेटा, त्या जागी जनरल डेटा हे टॅब आलं आणि इथे मला हे दिसतंय वेंडर विथहोल्डिंग टॅक्स. तर या सगळ्या सेटिंगचा इम्पॅक्ट वेंडरवर होणार आहे. त्यामुळे वेंडरच्या कॉन्फिगरेशन मध्ये जाऊन आपल्याला इसेन्शियल गोष्टी तिकडे मेन्शन कराव्या लागतील. सो हा तो टॅब आहे ज्यामध्ये आपल्याला वेंडर
विदहोल्डिंग टॅक्स हे मेन्शन करावं लागेल. ओके, सो याला मी इथे क्लिक करतो. ओके, बट हिअर वी फाइंड हा जो विदहोल्डिंग टॅक्स टाईप आहे, जो आपण M1 M2 D1 D2 घेतलाय, तो इथे इनॅक्टिव्ह आहे. विदहोल्डिंग टॅक्स टाईप डिस्क्रिप्शन पण इनॅक्टिव्ह आहे. विदहोल्डिंग टॅक्स कोड हा ऍक्टिव्ह आहे. विदहोल्डिंग टॅक्स कोड म्हणजे काय, आपण तो 210 वगैरे जो घेतलाय तो टॅक्स कोड आहे. तो आपण रेट ऑफ टॅक्स कडे बघून टॅक्स कोड तसा डिसाईड केलाय. ठीक आहे, तो हा जो इनॅक्टिव्ह आहे, तो इनॅक्टिव्ह असण्याचं कारण आपण हे सेटिंग जे आहे ते कंपनी कोडला अजून ऍक्टिव्हेट केलेलं नाही. वी आर नॉट ऍक्टिव्हेटेड. तसंच ही जी पर्टिक्युलर स्क्रीन आहे, यू कॅन सी आपला FB60 ची जी स्क्रीन आहे, त्यावर पण मला विदहोल्डिंग टॅक्स रिलेटेड एकही टॅब दिसत नाहीये, फील्ड दिसत नाहीये, काही दिसत नाहीये. ओके, सपोज जस्ट समथिंग, सपोज मी एक काम करतो. सपोज मला इथे एक 8 म्हणून करायचं, 8 वेंडर 8 म्हणायचंय, आणि अमाऊंट इज टू टेक 10,000 अज्युम. हे अजून मी काय केलेलं नाहीये. ओके, टेक्स्ट मध्ये मी काहीतरी टेक्स्ट इनवाइस वगैरे लिहितो. ऑल राईट, इथे आय एम गोइंग टू राईट सम एक्सपेन्स. एक्सपेन्स हा 4 lakhs आहे. सपोज 4 lakhs हा माझा एकच अकाउंट मी आता ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस डिफाईन केला, तो माझा अकाउंट आहे. बरोबर आहे. तर ह्या ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेसचा जो अकाउंट आहे, त्याच्या सेटिंग मध्ये काही गडबड आहे का, त्यामुळे इथे काही वरती मला एक्झॅक्टली तो टॅब दिसतोय का नाही दिसतोय, त्यामुळे असं झालंय का. तर त्यासाठी मी एक काम करतो. तर ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेसचा जो माझा फील्ड स्टेटस ग्रुप आहे, तो प्रत्येक एक्सपेन्सेसला आपण G004 लावलेला आहे. प्रत्येक एक्सपेन्सेसला आपण G004 कॉस्ट असा तो लावलेला आहे. सो इथूनच मी काय करतो, \O FS00 वर जातो पहिल्यांदा, आणि इथे एक्सपेन्सेस खाली 4 lakhs ला सिलेक्ट करून वरती ह्या ऍक्टिव्हेट मोडवर जातो. ऍक्टिव्हेट किंवा चेंज वर, चेंज. इथे 4 lakhs मध्ये क्रिएट बँक इंटरेस्ट हे जे फोल्डर आहे, टॅब आहे, त्याच्यामध्ये हा G004 मला दिसतोय. तो आपण प्रत्येक एक्सपेन्सेस साठी निवडणार आहोत. त्याला मी डबल क्लिक करतो. डबल क्लिक केल्यानंतर इथे मला एक टॅक्सेस नावाचं टॅब दिसतंय बघा, टॅक्सेस. सो याला मी जर डबल क्लिक केलं तर हे विदहोल्डिंग टॅक्स वाले सगळे सप्रेस झालेले आहेत. बघा, विदहोल्डिंग टॅक्स कोड सप्रेस, विदहोल्डिंग टॅक्स अमाऊंट सप्रेस, हे सगळे सप्रेस आहे, निद्रिस्त अवस्थेत आहे सगळे. ते काहीच काम करणार नाही थोडक्यात. ओके, आता इथे तर आपण बघितलं की इथे ते दे आर इनऍक्टिव्ह कम्प्लिटली. ओके, डॉर्मंट पोझिशन ज्याला म्हणतो, मृत अवस्था, तो मृत अवस्थेमध्ये आहे. तर आपला जो वेंडरचा जो एक वेंडर मास्टर हे वेंडर ग्रुप आहे, त्याचा पण एक फील्ड स्टेटस ग्रुप आहे. सो वी कॅन गो टू F-, तर मला ही स्क्रीन नकोय, N OMSG. ओके, आणि हा जो वेंडर पर्टिक्युलर आहे, ओके, इथे खाली आपले वेंडर ग्रुप आहेत. हा बघा, हा BDKM BD01 हा ग्रुप आहे. BDKM डोमेस्टिक गुड सप्लायर, BD02 इज फॉर
डोमेस्टिक सर्व्हिस सप्लायर हे आपल्याला सगळं माहिती आहे, आपण अनेक वेळा केलेलं आहे. या वेंडर आणि वेंडर मध्येच आपण जवळजवळ 15 लेक्चर आपली व्यतीत केलेली आहेत, इन्व्हेस्ट केलेली आहेत. BD03 म्हणजे बिझनेस पार्टनर मध्येच आपली 5-6 लेक्चर गेलेली आहेत. BD03 फॉरेन सप्लायर्स आहे. याला मी जरा डबल क्लिक करतो. ओके, डबल क्लिक केल्यानंतर इथे मला परत इथे हा फील्ड स्टेटस इकडे दिसतं बघा. हा फील्ड स्टेटस मध्ये आय गो टू जनरल डेटा आहे, कंपनी कोड डेटा आहे, परचेसिंग डेटा आहे. कंपनी कोड डेटा, कंपनी कोड डेटा मध्ये पेमेंट ट्रान्झॅक्शन आणि ते विथहोल्डिंग टॅक्स आहे बघा. ओके, सो या विथहोल्डिंग टॅक्स मध्ये हा ऑप्शनलच्या फॉर्म मध्ये आहे. दिस इज देअर ऑप्शनल फॉर्म. ऑलराईट, म्हणजे ऍक्च्युली ऑप्शनल फॉर्म मध्ये असेल तरी पण चालून जाईल आपल्याला, पण इन एनी केस तो टॅग काय आपल्याला तिकडे दिसत नाही. ओके, सो आपण एक काम करूया. आपण जी स्टेप आता डिस्कस करत होतो, स्टेप नंबर 8 ऍक्टिव्हेट एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स, आपण तिथे येऊन थांबलोय पण आहे. त्याला पहिल्यांदा ऍक्टिव्हेट करूया. आहे का तिकडे, आपण बघूया. लेटेस्ट सी का बाहेर आलोय. हाँ यस, हाँ हा जो आहे इसको जागृत कर देंगे. याला मी इथे हा जो इंडिकेटर आहे त्याला सिलेक्ट करतो. सिलेक्ट करून इथे सेव्ह करतो. ऍक्टिव्हेटिंग द एक्सटेंडेड, एक कॉशन नोट आली की यू आर ऍक्टिव्हेटिंग द एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स फंक्शन. है ना, ते आपल्याला मंजूर आहे, आम्ही ऍक्टिव्हेट करतोय. सो म्हणून कंटिन्यू करायचं. सो ट्रॅव्हल रिक्वेस्ट हॅज कम, गो टू दिस वन. ऑल राईट, आता याच्यावर काय परिणाम झालाय का बघूया आपण. हा जो आपला वेंडर इनवॉइस आहे, हा ही जी आपली स्क्रीन आहे, ही स्क्रीन तसं बघायला गेलं तर ही जुनी स्क्रीन आहे. आपल्याला याला एकदा काय करावं लागेल, रिवाइज करावं लागेल, रिफ्रेश करावं लागेल. \n FB60. Can you notice now this withholding tax tab has appeared here, जे आधी नव्हतं. This withholding tax has appeared now, जे आधी नव्हतं. ओके, आणि इथे आपला जो बिझनेस पार्टनर वाला जो डेटा थांबून राहिला आहे, ही पण आपली ही शिळी स्क्रीन आहे, जुनी आहे, है ना, ओल्ड पुराणी स्क्रीन आहे. तर त्यासाठी आपल्याला याला रिफ्रेश करावं लागेल. सो \n बिझनेस पार्टनर, सप्लायर नंबर 8 टाकून बघतो मी. स्टार्ट वर जातो. 8 स्टार्ट, डबल क्लिक, डबल क्लिक. हा, नाउ यू कॅन सी विथहोल्डिंग टॅक्स होल्ड. हा बघा ऍक्टिव्हेट झाला बघा, है ना. मगाशी तो रुसला होता, मगाशी तो इथे बिलकुल काहीच, हे जसा हा ग्रे रंग आहे, ग्रेड आउट आहे. ग्रेड आउट म्हणजे इनऍक्टिव्ह. आता तो ऍक्टिव्ह आहे, इट इज ऍक्टिव्हेटेड. ऑलराईट, सो हे झालं. ठीक आहे, म्हणजे त्या एका फंक्शनॅलिटीमुळे यू कॅन सी, एका फंक्शनॅलिटीमुळे यू कॅन सी दिस पर्टिक्युलर फील्ड वॉज इनॅक्टिव्ह. तो FB60 लेवलला पण होता आणि ह्या बिझनेस पार्टनर लेवलला पण तो होता. तो आता ऍक्टिव्हेट झालेला आहे. नाउ वन थिंग इज शुअर, की आपण जे काही ट्रान्झॅक्शन करणार आता त्यासाठी आपल्याला काही GL मास्टर्स क्रिएट करायला. सो आय गो टू दिस वन अँड क्रिएट GL अकाउंट्स फॉर विथहोल्डिंग टॅक्स. हे आपल्याला मास्टर्स क्रिएट करायचे, हे ऍक्टिव्हेट झालेलं आहे. काही मास्टर्स आपल्याला क्रिएट करायचे. सो एक तर आपण TDS पेएबल हा मास्टर बनूया, जो आपल्या लायबिलिटी हेड खाली येणार. दुसरा आपण एक तेव्हापासून आपण रेंट रेंट म्हणतोय ना. सो एक रेंट अकाउंट आपण बनवूया, जो आपल्या एक्सपेन्स मध्ये येणार आहे.
आणि अजून एक घेऊया, पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर्स म्हणून आपण काहीतरी कोणाला तरी IT कन्सल्टन्सी कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकू. IT कन्सल्टन्सी कॉन्ट्रॅक्ट साठी एक अजून GL अकाउंट मी तिकडे मॅनेज करतो. So that GL account we are going to call as contractor साठी. This is for contractor, IT contractor किंवा IT consultancy service. Let me just go for तिसरा IT consultancy service. असे 3 मास्टर मी बनवतो. सर्व्हिस. ओके, म्हणजे हा कॉन्ट्रॅक्टर साठी माझा प्रयत्न चालू आहे. कॉन्ट्रॅक्टर साठी फॉर कॉन्ट्रॅक्टर, दिस इज फॉर रेंट. 3 मास्टर आपण बनवूया. सो आय थिंक आता एवढे स्क्रीन ओपन करायची गरज नाहीये, तसं काम ऑलमोस्ट आपलं झालेलं आहे. पण ही स्क्रीन राहू दे. विंडो इन्व्हॉइस पण मला नकोय. सो आय गो टू \n fs00. ओके, टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स ही आपल्या डोक्यावरची लायबिलिटी आहे, त्यामुळे आय गो टू लायबिलिटी. लायबिलिटी मध्ये कुठला ओपन आहे बघतो मी. टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्सला कुठला नंबर देता येईल आपल्याला. 1,05,00,000 झालंय. 1,05,25 झालंय. 1,06,00,000 आउटपुट टॅक्स आहे. 1,00,992 असं आहे का? बरं, ठीक आहे. 1,00,900 आपला खर्च झालाय. 1,00,900 नाही, पण नाही वापरलाय. 1,00,900 नाही वापरलाय. 990 वापरलाय. 991 वापरलाय. 992 वापरलाय. सो 900 आपण घेऊया. 100 900 लक्षात राहायला पण सोपं पडेल. 100 900. सो इथे मी आय जस्ट गो टू इथे आणि चेंज मोडवर जातो. चेंज मोड. ओके, क्रिएट. क्रिएट. सो कुठला क्रिएट करायचा आपल्याला? 100 900. BDKM कंपनी कोड मध्ये 100 900. सो हा GL अकाउंट टाइप जो आहे तो बॅलन्स शीट अकाउंट आहे, लायबिलिटीशी संबंधित आहे. शॉर्ट टेक्स्ट TDS पेएबल. आपण बघितलंय की हे जे फील्ड आहे ते 20 कॅरेक्टर्स आहे आणि खालचं जे फील्ड आहे ते 50 कॅरेक्टर्स आहे. सो TDS पेएबल अकाउंट. ओके, इथे एंटर करतो. कंट्रोल डेटा मध्ये जाऊन कंट्रोल डेटा. ओके, कंट्रोल डेटा मध्ये विशेष काही दिसत नाही. मात्र इथे खाली ओपन आयटम मॅनेजमेंट इथे मी सिलेक्ट करतो. ओपन आयटम मॅनेजमेंट त्याला सिलेक्ट केलं. सो दॅट या अकाउंट मध्ये काय आउटस्टँडिंग बॅलन्स वगैरे असेल तर तुम्हाला तत्काळ बघता येईल. तुम्हाला माहिती आहे आपण FBL 3N रिपोर्ट अनेक वेळा कंडक्ट केलेला आहे. तो ओपन आयटम वर आपण रेडिओ बटन सिलेक्ट केलं का आपल्याला जे काय आउटस्टँडिंग आहे ते दिसतं. इव्हन आपल्या वेंडर मध्ये पण आपण केलेलं आहे ओपन आयटम. सो TDS किती मला पे करायचं आहे गव्हर्नमेंटला हे मला कळलं पाहिजे ना. सो ओपन आयटमला मी सिलेक्ट केलं आणि फायनली आय एम गोइंग टू दिस वन, क्रिएट बँक इंटरेस्ट. इथे मात्र मी आपला G001 साधा आपला सर्वसामान्य जेनरिक फील्ड स्टेटस ग्रुप इथे सिलेक्ट करतो, एंटर करतो, सेव्ह करतो. डेटा सेव्ह.
सो आपल्या ह्याच्यामध्ये 100,900 दाखल झालेला आहे. हा बघा TDS पेबल अकाउंट हा इथे दाखल झालेला आहे. बरोबर. आता एक्सपेन्स मध्ये मला दोन क्रिएट करायचे एक्सपेन्स मध्ये. सो व्हॉट आय एम डुईंग, हा ट्रॅव्हल एक्सपेन्सेस त्याला इथे क्लिक करतो. ओके, क्लिक करून इथे डिस्प्ले हा क्रिएट आहे. ओके, एक्सपेन्सेस आपण सिलेक्ट केला इकडे. हा, ट्रॅव्हल एक्सपेन्सेस, राईट. ट्रॅव्हल एक्सपेन्सेस कॉपी आहे, पुढे चेंज आहे. राईट, ठीक. जसं मी आता मला दोन GL अकाउंट क्रिएट करायचे आहेत. एक तर आहे आपण ठरवलंय रेंट अकाउंट, आणि सेकंड इज दॅट IT सर्व्हिस रिलेटेड अकाउंट आपण सिलेक्ट केलेला आहे. ओके, सो दॅट आय हॅव मेन्शन समवेअर हिअर. ओके, IT कन्सल्टन्सी सर्व्हिसेस असं म्हणलेलं आहे. सो ओके, मी आधी काम करतो. हा जो ट्रॅव्हल एक्सपेन्स आहे त्याला माझा प्यादा बनवतो, प्यादा कॉपी करण्यासाठी. त्याला मी क्लिक केलं आणि इथे कॉपी बटन आहे बघा, कॉपी. कॉपी, सो ट्रॅव्हल मधून कॉपी करणार. आणि हा अकाउंट मला कुठला पाहिजे, तर बघा 4 lakhs नंतर कुठला अकाउंट खर्च झालाय तो बघायला लागेल मला. एक मिनिट, लेट मी सी. 4 lakhs नंतर 4 lakh 1 कॅश डिस्काउंट साठी घेतलाय, आणि 4 lakh 2 हा आपण काही फॉरेन करन्सी लॉस साठी घेतलाय. सो 4 lakh 10 घेऊया. 4 lakh 10, 4 lakh 10 घेऊया आपण रेंट साठी. कॉपी किधर आहे, हा इथे. त्याला मी 4 lakh 10 म्हणतो. तो BDKM च्या 4 lakhs अकाउंट मधून हा अकाउंट कॉपी करा असं मी सिस्टीमला सांगतो. कंटिन्यू. सो आता मात्र मला त्याचं नाव बदलायला लागेल. तो दिस इज प्रायमरी कॉस्ट ऑफ रेव्हेन्यू. ओके, एक्सपेन्सेस. ओके, ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस तर आता मला रेंट करावं लागेल, रेंट अकाउंट. सो हे मी इथून पडतो आणि इथे रेंट अकाउंट देतो. रेंट अकाउंट, इथे पण रेंट अकाउंट. सो याला कॉपी करतो, रेंट अकाउंट. ओके, देन सिन्स आता कॉपी केलं त्यामुळे कंट्रोल डेटामध्ये मी जर काही घेतलं असेल आधी 4 lakhs त्याला लागू होईल. पोस्टिंग विदाउट टॅक्स अलाउड. ओके, ऑल टाइप्स ऑफ टॅक्स हे ऍक्च्युली कशासाठी ऍप्लिकेबल आहे, दिस इज ऍप्लिकेबल फॉर आपण जे टॅक्स ऑन परचेस अँड सेल्स केलं ते. ठीक आहे, इथे ओपन आयटम मॅनेजमेंट करायची गरज नाही कारण हा एक्सपेन्स अकाउंट आहे. कॉस्ट एलिमेंट कॅटेगरी हा ऑटोमॅटिकली सिलेक्ट झाला, 1 प्रायमरी कॉस्ट एलिमेंट. आणि इथे जाऊन G004 प्रत्येक ह्याला असतो. त्यामुळे हे सगळं मंजूर आहे मला. सो ह्याला मी एकदा एंटर करून सेव्ह करतो. एंटर, सेव्ह. सेव्ह, त्या 4 lakh 10 आपला रेंट अकाउंट आला. आत्ताच आपण डिसाईड केलं की आपल्याला एक कॉन्ट्रॅक्टरसाठी आपण IT कन्सल्टन्सी सर्व्हिसेस हा निवडतोय, नाही का. सो याला मी कॉपी करतो आता रेंट अकाउंटला. गो टू कॉपी, आणि IT कन्सल्टन्सी सर्व्हिसेसला 4 lakh 20 नंबर नाव देतो. 4 lakh 20 थोडासा डिस्टन्स येतो. तो इथे 4 lakh 20 आलं. गो टू दिस वन. हे सगळं ओके आहे. त्याला फक्त मला IT कन्सल्टन्सी अकाउंट म्हणावं लागेल. IT कन्सल्टन्सी अकाउंट.
20 कॅरेक्टरचं फील्ड आहे, त्याचं भान ठेवायचं. हे 50 कॅरेक्टरचं आहे, तो एकदम आपको जो चाहिए लिखो इधर. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, काय आयटी म्हणजे इन्कम टॅक्स पण होता ना, सो पाहिजे असेल तर असं पण लिहा, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. कंसल्टन्सी अकाउंट, कन्सल कन्सल अकाउंट. ठीक आहे, ओके वाटते मला हे. गो टू कंट्रोल डेटा. कंट्रोल डेटा मध्ये विशेष काय नाही, पोस्टिंग विदाउट टॅक्स अलाउड वगैरे ठीक आहे, हे सगळं ऑटो आलेलं आहे. त्याच्यात पण आपल्याला ओपन आयटम मॅनेजमेंट नको आहे. बँक इंटरेस्ट मध्ये आपला साधा G004 आपण सिलेक्ट केलेला आहे, ओके वाटते, एकदा सेव्ह करून टाकतो. सो हा पण आला दाखल झालेला आहे. ठीक आहे, ऑल राईट. So we have completed our step number 9 perhaps. इथे बघतो मी याच्यामध्ये स्टेप नंबर 9 होती काही. क्रिएट GL अकाउंट्स फॉर विदाउट टॅक्स आपण क्रिएट केलेला आहे. येस, इथे म्हटलेलं आहे. सो नाव काय, आता आपल्याला काय करायचं आहे की सिस्टीमला कसं समजणार आपल्या GL ला पोस्टिंग करायचं विदाउट टॅक्स. हाऊ सिस्टीम विल कम टू दॅट. सिस्टीमला कसं समजणार ना कुठल्या GL अकाउंटला पोस्ट करायचं. ठीक आहे, आपण 2 लाख आता तो 1 लाख काहीतरी आपण ओपन केलाय TDS साठी 1,00900. पण नेमकं त्या 1,00900 ला पोस्ट करायचं हे सिस्टीमला कसं समजणार. सो त्याच्यासाठी आपल्याला डिफाईन अकाउंट्स फॉर विदहोल्डिंग टॅक्स कोड्स याचं एक पूर्तता करावी लागेल. डिफाईन अकाउंट्स फॉर विदहोल्डिंग टॅक्स टू बी पेड ओव्हर ट्रान्झॅक्शन कोड OBWW हा एक आहे, आणि हा लंबा चौडा आहे S_ALR 8,700,3425. तर त्यासाठी आय थिंक आपलं एक फील्ड ओपन आहे बिझनेस या संधी या इथे. सो आय शुड गो बॅक. ठीक आहे, अरे हे सेव्ह केलं का, सेव्ह केलेलं आहे ना मी. ऍक्टिव्हेट एक्सटेंडेड बघून घेतो, हा केलेलं आहे. येस, त्यामुळेच ते ऍक्टिव्हेट झालं ना तिला मागे. ठीक आहे, आता हा काहीतरी हे पोस्टिंग रिलेटेड गोष्ट दिसते. पोस्टिंग करताना कुठल्या अकाउंटला पोस्ट करायचं हे पाहिजे ना. सो इथे मी ह्याला कंपनी कोडला जरा पूर्ववत करतो आणि पोस्टिंग मध्ये जातो. पोस्टिंग, यू कॅन सी हिअर अकाउंट्स फॉर विदहोल्डिंग टॅक्स अकाउंट्स. मला अजून एक सेटिंग करायचं आहे. मग तिथे FB60चं तुम्हाला दाखवलं होतं की तिकडे काहीतरी सेक्शन वगैरे डिफाईन केलंय. सेक्शन ते आपल्याला करायचं आहे. अजून पहिल्यांदा हे अकाउंट्स फॉर विदहोल्डिंग टॅक्स जे आहे ते करून घेऊया आपण. अकाउंट्स फॉर विदहोल्डिंग टॅक्स ओपन करतो. त्याच्यामध्ये आहे डिफाईन अकाउंट्स फॉर विदहोल्डिंग टॅक्स टू बी पेड ओव्हर. राईट क्लिक, हा लंबा चौडा त्याचा हा लॉंग पासवर्ड आहे, पासवर्ड नाही ट्रान्झॅक्शन कोड, आणि हा शॉर्ट स्वीट आणि क्यूट आहे बघा. OBWW बॅक. हा चार्ट ऑफ अकाउंटशी याचा लिंक करतो आपण. चार्ट ऑफ अकाउंट म्हणजे क्लायंट लेवलला आहे, क्लायंट लेवलला. सो कंटिन्यू. ओके, आता हे सगळं ग्रेड आउट दिसते मला इकडे. अकाउंट मेन्शन करायचे. सो पहिल्यांदा चार्ट ऑफ अकाउंट BDKM आहे, हे त्याचं टेक्निकल नाव आहे. WIT फॉर वॉट, एक्सटेंडेड विदहोल्डिंग टॅक्स साठी हे टेक्निकल नाव आहे. टेक्निकल नाव
सो पहिल्यांदा मी इथे रूल्सवर जातो. रूल्स मध्ये मला विथहोल्डिंग टॅक्स कोड आणि विथहोल्डिंग टॅक्स टाईप हे दोन मला काय करायचे, ऍक्टिव्ह करायचे, किंवा अकाउंट जे आहेत ना माझे, ते या दोघांच्या आधारावर ते मला डिसाईड करायचे. अकाउंट जे आहेत या दोघांच्या आधारावर मला करायचे. सो अकाउंट्स आर डिटर्मिन बेस्ड ऑन व्हॉट, विथहोल्डिंग टॅक्स कोड आणि विथहोल्डिंग टॅक्स टाईप. ओके, पण ह्याला मला सेव्ह करावं लागेल. करंट अकाउंट डिटर्मिनेशन विल बी डिलीटेड, द रूल्स आर चेंज. डू यू वॉन्ट टू चेंज द रूल्स? सो येस, सेव्ह. आता ऍक्टिव्ह झालं. सो नाव इट इज ऍक्टिव्ह. सो आपण म्हणतोय की आपले विथहोल्डिंग, ह्याला जरा ओपन करतो मी व्यवस्थित. हा विथहोल्डिंग टॅक्स टाईप आहे, हा विथहोल्डिंग टॅक्स कोड आहे. विथहोल्डिंग टॅक्स टाईप म्हणजे माझे 4 आहेत प्रकार. M1, काय F4ची मदत मिळते का? आहे, पण जरा गंभीर मामला आहे, कारण ते आतमध्ये शोधावं लागेल, है ना. असं आहे इकडे आपल्याला फाइंड. फाइंड मध्ये जर मी M1 केलं, मिळालं तर पाहिजे. हा मिळाला, M1 मिळाला, है ना. M1 M2 आणि मग पुढे आहे M1 M2 आणि D1 D2. D1 D2 हा आधी असणार नक्कीच. तो M1 घेतो मी इकडे. आता माहित आहे म्हणून मी जास्त काय करत नाही. M2 एक आहे आपला D1 आणि एक आहे D2, राईट. हा विथहोल्डिंग टॅक्स कोड पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर्स आहे ना, म्हणजे 2% आहे. 2 वाला आपण घेतलाय. M2 आहे तो रेंट साठी आहे, इनवाइस 10. T1 आहे तो पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर साठी आहे, पेमेंट बेसिसवर 2. आणि हा जो आहे तो पेमेंट बेसिसवर आहे, पण तो दॅट इज पेमेंट ऑफ रेंट 10. त्यापैकी कुठलाही जो अकाउंट आला तर तो आपला जो आत्ता अकाउंट, जो अकाउंट सिलेक्ट केलेला आहे BDKM मध्ये, मी एकदा आत्ता आपण जो घेतला अकाउंट तो बघा आहे 10,900. सगळीकडे मी कॉपी करतो 10,900. कंट्रोल C, कंट्रोल C, कंट्रोल C, एंटर, एंटर आणि सेव्ह. ओके, सो हे पण सेव्ह झालेलं आहे. सेव्ह झालेलं आहे. ओके, ओके, ओके. So go ahead, go ahead. ही पण एक पूर्तता झाली सारखी दिसते आता. हम्म? मात्र मगाशी आपण जेव्हा आपल्या FB60 फील्डवर गेलो, तर FB60 फील्डवर आपल्याला सेक्शन, ओके, बिझनेस प्लेस वगैरे असं आपल्याला काय काय दिसून येईल. तर काय आहे की FB60 मध्ये मी जर त्याला एंटर केलं नाही तर काय फार बिघडणार नाही. पण एक रिपोर्ट आहे या पर्टिक्युलर विथहोल्डिंग टॅक्सशी रिलेटेड. आता याची काय आपल्याला गरज नाहीये. विथहोल्डिंग टॅक्स रिलेटेड एक रिपोर्ट आहे, ओके. त्या रिपोर्टचा ट्रान्झॅक्शन कोड मी इथे लिहितो, जरा थोडा कठीण आहे, पण तुम्ही जरा तो थांबून नीट व्यवस्थित बघा आणि लिहा. \n म्हणतो मी, म्हणजे मला ह्याच्यातून हटायचं आहे. \n J1 INEMIS, म्हणजे ट्रान्झॅक्शन कोड काय झाला, J1
INEMIS J1 INEMIS हा ट्रान्झॅक्शन कोड आहे. त्याला मी एंटर करतो. हा जो आहे तो मला विथहोल्डिंग टॅक्स इंडिया विथहोल्डिंग टॅक्स TDS आणि TCS स्टेटस रिपोर्ट देणार आहे. काय स्टेटस आहे त्यामध्ये तुम्ही बघा, हा सेक्शन कोड जो आहे, राईट, कंपनी कोड मॅन्डेटरी आहे, फिस्कल इयर मॅन्डेटरी आहे, ते काय आपण सगळं ऑलरेडी डिफाईन आहे. पण हा सेक्शन कोड जो आहे, हा सेक्शन कोड पण मॅन्डेटरी आहे, नाही का. ऑफिशियल विथहोल्डिंग टॅक्स की पण विथहोल्डिंग टॅक्स की म्हणजे आपण जी पहिल्यांदा 194I 194C वगैरे ते केलं होतं ते पण इथे कंपल्सरी आहे. त्यामुळे मला ह्या सेक्शन कोडची काळजी, खबरदारी त्याची घ्यावी लागेल, नाहीतर माझा हा रिपोर्ट एक्झिक्यूट होणार नाही. ओके, सो इट्स जस्ट एक तुमच्यासाठी फॉर युअर अंडरस्टँडिंग. आई एम, है ना, ये ऐसा है कि इसके लिए वो चाहिए. कशासाठी पाहिजे, हा मॅन्डेटरी आहे, मग तिकडे मी नाही डिफाईन केला वेगळा तर माझं काम होणार नाही. ओके, okay. So now I am going towards same configuration once again. This is I say back India. India, this is what India, right? India मध्ये हे आता आहे बरोबर का, इंडिया नाही केलंय की. हा, इंडियामध्ये मला दिसतंय डिफाईन सिस्टम. तो एक्सटेंडेड विथहोल्डिंग टॅक्स हा आपला जो पहिल्यापासूनचा चालत आलेला फोल्डर आहे, तो आपण कधीच सोडलेला नाहीये. त्यानंतर कम टू बेसिक सेटिंग्स. ओके, आणि बेसिक सेटिंग मध्ये इथे खाली दिसतंय बघा इंडिया. मी दुसरीकडे बघत होतो मगाशी, पण बेसिक सेटिंग मध्ये खाली दिसतंय इंडिया म्हणून. त्यामध्ये आपल्याला हे सगळे सापडतील. लेट मी चेक. हा, सो इथे आहे डिफाईन बिझनेस प्लेसेस आणि इकडे आहे डिफाईन सेक्शन कोड्स फॉर विथहोल्डिंग टॅक्स. या दोघांचा संबंध आपल्याशी आता येतोय. एक आहे डिफाईन बिझनेस प्लेसेस, सो याला मी डबल क्लिक करतो. नाव दिस इज रिलेटेड टू कंपनी कोड. याचा संबंध कंपनी कोडशी जोडतोय सिस्टीम. इट मीन्स दॅट दिस इज लिंक टू कंपनी कोड. दिस इज लिंक टू कंपनी कोड. क्लिअरली इट इज लिंक टू कंपनी कोड. कंपनी कोडशी याचा संबंध जोडतोय म्हणजे याचा हा थोडक्यात कंपनी कोडशी रिलेटेड आहे, नाही का. ठीक, सो आय गो टू दिस वन. BDK इथे ऑलरेडी आलेला आहे. I think I should go to new entries. Business place is, we can define business place as something like India, Bangalore. So 4 characters of field is there. So BENG. This is, I'm calling this as Bangalore. बाकी काही कंपल्सरी मला दिसत नाही इकडे. सो याला मी एंटर करतो. हे सगळं हे जे खाली दिसतंय ना, हे रिपोर्टिंग पर्पज साठी असतं. त्यामुळे आता सध्या आपण त्याचं जास्त BDK बँगलोर
आणि याला मी इथे सेव्ह करून टाकतो. हे सगळं इथे जसं आपण ते कंपनी कोड वगैरे करायचो ना, कंपनी कोड क्रिएट वगैरे, त्यावेळेला हा बॉक्स ओपन व्हायचा, आयडी ऍड्रेस. याच्यात बघतोय फक्त कंपल्सरी कोड आहे, कंट्री आहे. हा, कंट्री इंडिया आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यात मला काही जास्त पडायची गरज नाहीये. डायरेक्टली आय कॅन गो अँड कंटिन्यू सेव्ह. सो हा एक माझा काय झाला, बिझनेस प्लेस झाला. कारण असं असू शकतं की बिझनेस प्लेस वाईज आपला जो टॅन नंबर असतो, टॅक्स डिडक्शन अकाउंट नंबर, तो वेगळा असू शकतो आय एम सेइंग. बिझनेस प्लेस नुसार बेंगलोरला एक बिझनेस प्लेस असेल, त्याचा टॅन नंबर वेगळा असू शकेल. पुण्याला बिझनेस असेल, त्याचा टॅन नंबर वेगळा असू शकेल. डेहराडूनला बिझनेस असेल, तिकडे त्याचा टॅन नंबर वेगळा असू शकेल. त्यामुळे हे टॅन नंबर वाईज बिझनेस प्लेस आणि बिझनेस सेक्शन कोड डिफाईन होतात रिपोर्टिंग पर्पजसाठी. ओके, नेक्स्ट एंट्रीसाठी काय स्कोप आहे, आयसे पुणे. तो दिस इज अ पुणे बिझनेस प्लेस, पुणे बिझनेस प्लेस. बाकी काय ओके, एंटर. System has become slow. ओके, सेव्ह. इथे पण आपला तो आयन आलेला आहे ऑलरेडी, सो नो प्रॉब्लेम. सिस्टम हॅज बिकम स्लो नाव. ओके, सो हा पण झाला. ठीक आहे, सो बिझनेस प्लेस झाले. आता सेक्शन मध्ये जाऊया आपण. हे दोन आपले बिझनेस आले इकडे, सो याचा मी एक जस्ट फोटो घेऊन ठेवतो. Clearly, I'm highlighting what is this? This is business process. Okay, so go back, and go to define section codes for withholding tax. हे पण कंपनी कोडची लिंक आहे. दिस इज कंपनी कोड लिंक. ओके, सो आय थिंक न्यू एंट्रीज, सेक्शन कोड आणि बिझनेस प्लेस. आपण बिझनेस प्लेस केली, सेक्शन कोड करूया पुणे, नाही सॉरी बंगलोर. आपण 4 कॅरेक्टर्सच दिसतो इकडे. पुढे जाता येईल का मला? नो नो नो. तो सेक्शन कोड पण BNG, नेम बंगलोर. ते काय प्रॉब्लेम नाही. बिझनेस प्लेस आत्ताच नुकतंच आत्ता आपण डिफाईन केलंय, बंगलोर BNG. सेक्शन कोड सेकंड पुणे. सेक्शन कोड वगैरे हे जे सगळं आपले चालले आहेत भानगडी, आपण म्हणतोय आमची जी बिझनेस प्लेस आहे ना, त्याचा टॅक्स ज्युरिस्डिक्शन कोड, सेक्शन कोड, त्याचा टॅन टॅन नंबर, त्याचा टॅन नंबर भिन्न आहे, वेगळा आहे. म्हणून आपण करतोय हे पुणे, आणि बिझनेस प्लेस पण पुणे. मला एकदा एंटर करतो. एंटर केल्यानंतर हे नेम नावाचं जे फील्ड आहे, आता सध्या ते ग्रेड आउट आहे. तिथे काय होतंय का बघतोय मी. हो, इट सेज एन एंट्री ऑलरेडी एक्झिस्ट विथ द सेम की यू डिटेल. अच्छा, म्हणजे हे जे आहे ना, सो आला मी BN करतो, बघूया. लेट मी ट्राय. BNG आहे ना, सो BEN केलं तर काय होईल. BN घेतला, तो BNG ऑलरेडी आहे तिकडे सिस्टीम मध्ये, म्हणून मी त्याला 4 कॅरेक्टरचं फील्ड आहे, तर 4 कॅरेक्टर म्हणजे मी 3 घेतलं तरी चालेल. सेक्शन कोड 2 घेतलं तरी चालेल. 4 इज मॅक्झिमम. इंडिया आलेलं आहे, आलेलं आहे. ओके, ऑल राईट. ओके, सेव्ह. ओके, सो हे सेव्ह झालं.
So I go to this one, I go to this one. जे आपण काय केलं, दॅट इज सेक्शन कोड, ते आधीच केलं होतं. हे सेक्शन कोड BN. याची युटिलिटी ही टॅन नंबर वाईज जर आपला बिझनेस प्लेस असेल तर रिपोर्टिंग पर्पज साठी असते. म्हणजे अगदीच जर त्याचा एक अनुभव घ्यायचा असेल तर इथे बॅक, इथे नाही, ते हे जे होतं ना, हे ऑलरेडी कोणीतरी केलं होतं. तर याला मी इथून जर समज डिलीट केलं तर गेलं ते बघून. हा, आणि सेव्ह कर. सपोज आपली NG आहे, राहू दे असंच. हा, ठीक आहे. गो बॅक. इथे दिसते बघा, सेक्शन कोड टॅन CIT ऍड्रेस मॅपिंग. CIT म्हणजे कमिशनर ऑफ इन्कम टॅक्स, कमिशनर ऑफ इन्कम टॅक्स ऍड्रेस मॅपिंग. सो हे करता येईल एकदा. न्यू एंट्रीज. हा कोण आहे, कंपनी कोड आहे, युनिक आहे. BDKMचा सेक्शन कोड काय आहे, तर आत्ताच आपण डिफाईन केला. BDKMचा सेक्शन कोड आहे बंगलोर. हा, अच्छा, तर बेंगलोरचं जे इन्कम टॅक्स कमिशनरचं जे सर्कल आहे, टॅन आलं बघा, टॅन, त्याचा टॅन नंबर काय आहे, तर तो 10 आकडी नंबर असतो. मला वाटते 10 कॅरेक्टर नंबर असतो. 10 कॅरेक्टर नंबर असतो तो. ओके. सो आता तो 10 कॅरेक्टर नंबर मला काय माहिती नाही आहे इथे. ओके, तरी पण काहीतरी आपण एक ट्राय करूया. आपण ट्राय करूया, लेटस ट्राय. टॅन नंबर एक्झाम्पल्स. फर्स्ट 4 characters लेटर्स, jurisdiction कोड. Give some TAN numbers of India, for example. हॅलो, आता याला मी कॉपी करतो. हॅलो, कॉपी करतो इथे. GPT आपला मित्र आहे. ओके, आणि दुसरा आपला सर्कल आहे, सेक्शन कोड आहे पुणे. सो BDK. ओके, सेक्शन कोड आपला पुणे आहे, F4 करतो मी, पुणे. आणि हा जो टॅन नंबर इथे दिला आपल्याला ChatGPT ने, XYZ वगैरे काय, रिअल लाईफ मध्ये तो त्या पार्टीचा जो असेल तो आपण घेणार. आम्ही त्या सर्कलचा असेल तो घेणार, त्या सर्कलचा. एंटर हे रिपोर्टिंग पर्पज साठी कामाचं असतं. बाकी इथे काय घालायचं असेल तर ते रिअल लाईफ मध्ये घालायचं. इथे कंट्री IN आहे, ओके आहे. सो आय गो टू दिस वन, एंटर, सेव्ह, रिक्वेस्ट, दॅट्स ऑल. आता जर सपोज आपण इथे त्याचा एक मिनिट, आय जस्ट टेक अ फोटो ऑफ दिस. हे, so now if I navigate, if I go to FB60,
पण तिथून जातो मी. हा, हे FB16 आहे, बिझनेस पार्टनर आहे. हे राहू दे प्रोसेस. FB16 काय आहे हे पण नको मला. /10 FB16. दिसायला लागलं इकडे, हे बघा इकडे दिसायला लागलं. तर टॅन वाईज आपण इकडे रेकॉर्ड करू शकतो. तो जो टॅन वाईज तो TDS सर्टिफिकेट जे आपल्याला इश्यू करायचे आहेत, टॅन नंबर वाईज पण आपल्याला इश्यू करावे लागतील, वेगवेगळ्या टॅन नंबर वाईज. तो त्याचं प्रत्येकाचं ते ऑफिस अकाउंटिंग काय असेल ते वेगवेगळ्या सर्कलमध्ये होत असेल तर आपल्याला त्याचं आय मीन उपयोग होणार आहे, समोरच्या पार्टीला पण होणार आहे. तर हे सगळं इथे आहे. कॅन सी दिस एज कम ओव्हर हिअर. त्यांनी आपलं एक काम करायचं तयारी दाखवले की आता नाव आणि गोल टू वर. शाबाश. आता मला असं वाटतं फक्त एकच सेटिंग आपल्याला करावं लागेल, ते म्हणजे आपल्या इथे जावं लागेल. ओके, चला विंडो कोड मध्ये मी आहे. हा माझा 8वा नंबरचा सप्लायर आहे. 8वा नंबरचा सप्लायर आहे. ओके, सो 8 नंबरच्या सप्लायर मध्ये जाऊन विदहोल्डिंग टॅक्स टाईप जो आहे तो आपल्यासाठी एक आहे M1, नाही का. M1 एक आहे, आणि दुसरा आहे D1. या वेंडरसाठी मी असं म्हणतो, इनव्हाइस वर जर इनव्हाइस आधी मिळालं तर काय करायचं, पेमेंट आधी मिळालं तर काय करायचं. ओके, इनव्हाइस आधी मिळालं तर हा माझा सपोज कॉन्ट्रॅक्टर आहे, हा, तर मग 2%. तर 2% पेमेंट जरी आधी मिळालं तरी पण 2%, समथिंग लाईक. रिसिपियन टाईप मध्ये जर काही असेल तिकडे आतमध्ये तर M1 ला कंपनी आहे. ओके ठीक आहे. याला कोण आहे, अदर आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. बाकी एक फील्ड दिसते मला तिकडे, एक फील्ड दिसते सब्जेक्ट म्हणून, त्याला ऍक्टिव्ह करावं लागेल. ऍक्टिव्हेट करावं लागेल तर सब्जेक्टला. हा जो विषय आहे, हे जे काही सेटिंग चाललंय त्याला तुम्ही काय करा, ऍक्टिव्हेट करा. ओके, आय थिंक एकदा मी याला एंटर करून बघतो, काही ना काहीतरी. नाही, नथिंग इज. इथे बघा हे ऑटो आलं बघ. पे TDS, बहुतेक तो ना इंग्रजी अल्फाबेटिकली तो जातोय. तो पहिल्यांदा मी M1 टाकलं तर त्यांनी त्याला टॉपसी टर्वी करून टाकलं, अपसाइड डाऊन. D1 पे TDS 194 कॉन्ट्रॅक्टर, M1 इनवाइस TDS 194 कॉन्ट्रॅक्टर. ओके, सो हे आपल्याला मंजूर दिसतंय. सो आय थिंक त्याला सेव्ह करतो मी एकदा. बाय सो मच टाइम. चेंजेस have been saved. थँक यू. थँक हे सगळंच सगळं मी इथे
ओके. एक माझा दुसरा एक वेंडर आहे, त्याला मी रेंटसाठी त्याला मध्ये आणतो. रेंट एक वेंडर आहे 1002 म्हणून. 1008 आहे. 1008. ओके. सो हाऊ कॅन आय स्विच ओव्हर देअर? This partner display change. Of organization business partner. Switch off. Company code. Switch off. एक काम करतो इथे, परत येतो असं बॅकला. /n बिझनेस पार्टनर. आता इथे टाकतो माझा 1008 आहे. 1008 नाही, 1002 आहे. 1002. 1002 हा बेंगलोरचा आपला टेस्ट सप्लायर 3 आहे. हा आपण अनेक वेळा आपल्या वर्किंग मध्ये घेतलेला. याला स्टार्ट करतो. चल सुरू हो जा. हा बिझनेस पार्टनर, त्याला डबल क्लिक करतो. राईट. आता सध्या मी कुठल्या मोड मध्ये आहे? चेंज मोड मध्ये आहे ना. स्विच चेंज मोड. हा ठीक आहे, नो प्रॉब्लेम. पण हा जो रोल आहे हा मला खपत नाही आहे. हा मला रोल पाहिजे सप्लायर फायनान्शियल अकाउंटिंग, है ना. सप्लायर फायनान्शियल अकाउंटिंग खाली जायचं एकदम. सप्लायर इन फायनान्शियल अकाउंटिंग कहाँ है? हाँ. हा कोणीतरी हे केलं. आता जो स्टँडर्ड रोल आहे तो आपण घेऊया. हा बघा, FLVN00. FLVN00 म्हणता येते, वर लगेच कंपनी कोड येणार बघा वरती. FLVN00 हा आला. कंपनी कोड मध्ये आता आपण आलोच आहे. आता डायरेक्ट एकदम स्ट्रेट आपल्याला वेंडर मध्ये घेऊन आला तो. इथे मला विदहोल्डिंग टॅक्स टाईप हे रेंटसाठी घ्यायचे. रेंटसाठी विदहोल्डिंग टॅक्स टाईप रेंटसाठी घ्यायचे. सो रेंटसाठी एकतर मी M2 करतो इथे. B2. M2 चा रेट आपण काय डिस्क्राईब केला? M2 चा 10 केला आपण. 10. आणि D2 चा पण 10 केला. सब्जेक्टला सिलेक्ट करतो. त्याचा रिसिव्हर टाईप काय बघतो. त्याचा आदर्श आहे. त्याचा रिसिव्हर टाईप काय आहे ते बघतो. त्याचा पण आदर्श आहे. ठीक आहे. त्याला एंटर करतो म्हणजे ह्या कॉलम मध्ये काय अपिअर होते ते बघायला हरकत नाही. कॅन सी पे TDS 194 आय रेंट. पे TDS 194 आय रेंट. ओके वाटते. सेव्ह कर. Changes have been saved. And with this, the withholding tax code setting has been completed. With this, the withholding tax code settings have been completed. Complete setting झालेला आहे आता. Okay. So I have taken this session almost for 2 hours and 53 minutes. 2 hours and 53 minutes I have taken this session. So I'm hopeful that it will be of use for you. हा जो कोर्स मी घेतो आता,
त्याची तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो. I started in February with just 3 students from the TY BCom level. I taught them in February for 1 month, and I called that batch as 30-day challenge FI ECC. ज्याच्यामध्ये 24 व्हिडिओज मध्ये त्यांना मी फायनान्शियल अकाउंटिंगचं बेस, पाया, मूळ समजून सांगितलं. मार्च मध्ये आम्ही कंट्रोलिंगचा 30 डेज चॅलेंज कोर्स केला. 24 व्हिडिओज पूर्ण महिन्यामध्ये तयार झाले. 2-2 तासाचे व्हिडिओ सगळे, 1 hour 45 minutes to 2 hours. सो त्यांचा कंट्रोलिंगचा पाया ECCचा पक्का केला. आणि मग मी त्यांना सांगितलं की नाऊ यू आर केपेबल ऑफ थिंकिंग अबाउट S/4HANA. सो अकॉर्डिंगली फेब्रुवारी आणि मार्च हा फक्त मी पाया मजबूत करण्यामध्ये खर्च केलेला आहे 3 मुलांमागे. त्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये त्यांची एक्झाम होती कॉलेजची. सो एप्रिल महिना आम्ही बंद ठेवलं. संवाद चालू होता. 10 मेला आम्ही हा S/4HANA ग्लोबल सर्टिफिकेशन ट्रेनिंग प्रोग्राम चालू केला. आणि आजचं त्याचं हे आहे लेक्चर नंबर 90. लेक्चर नंबर 90. ओके, आजचं लेक्चर नंबर आहे 90. आणि आमचा जो एक यामध्ये एक अंदाज आहे, एक कयास आहे, तो कमीत कमी वी आर गोइंग टू क्रॉस सेंचुरी. आता तर 90 आहे, अजून 10 लेक्चर आहेत. 10 तर आहेतच, पण अजून 10 पण होऊ शकतात. समजा 110 झाले समज. त्यानंतर जवळजवळ 25 ते 30 लेक्चर्स 2-2 तासाची ही क्वेश्चन अँड आन्सर सत्राची होणार आहे, ज्यामध्ये ग्लोबल सर्टिफिकेशन मध्ये येणारे प्रश्न, त्यांची क्वेश्चन बँक तयार करून त्याचा लॉजिकली विचार करून प्रत्येक विद्यार्थ्याकडून ते तयार केलं जाणार आहे. आणि आफ्टर दॅट दे विल गिव्ह द एक्झाम. सो तुम्हाला पण याच्यामध्ये इंटरेस्ट असेल फॉर ब्राईट करिअर अँड फॉर सक्सेसफुल करिअर, so then you need to contact me on this number. Okay, and this is my name. You can surely send me a WhatsApp. Okay, so that according to my availability I will, and WhatsApp वर तुमचा मेसेज पाठवा की काय, कोण कुठून पाठवते मेसेज काय वगैरे. So accordingly as and when I free I can call you. Okay, प्रत्येक ग्रॅज्युएशन स्टुडंट साठी एक सुवर्ण संधी आहे. You want to become smart, become no. You want to become smart BMS, smart BBA, स्मार्ट MBA, स्मार्ट चार्टर्ड अकाउंटंट स्मार्ट असतातच, पण याचं नॉलेज आल्यानंतर त्यांच्याकडे त्यांच्या नॉलेजला जी धार येते ती लक्षणीय असते. तर हे लर्न करण्यासाठी कमीत कमी तुम्हाला तुमच्या आयुष्यातले 6 ते 8 महिने याच्यासाठी द्यावे लागतील, सिन्सिअरली करून. ज्याला तशी इच्छा असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करावं. हा माझा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करावा. तुमच्या मित्रांना, आजूबाजूचे शेजारी, त्यानंतर जे कोणी इच्छुक असतील त्यांना याच्याबद्दल कळवावं की असा असा कोर्स चालू आहे. ओके, आणि बेस्ट लक फॉर युअर डिसिजन, बेस्ट लक फॉर अँड हॅपी दिवाळी टू ऑल. ओके, अच्छा, बाय.